कृष्ण. हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांनी फक्त काळजी घ्या. मी म्यूट कोणालाही करत नाहीये. तुम्ही अगदी मोकळेपणाने माझ्याशी बोलू शकता. फक्त वर्ग चालू असताना थोडी काळजी घ्या आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या इथे काही डिस्टर्बन्स आहे तर तेवढं म्यूट करून म्हणजे व्यवस्थित काळजी घ्या. आवाज येऊ देऊ नका. कारण कुठेतरी मग तो डिस्टर्बन्स असतो. तर तेवढी फक्त काळजी घ्या. हरे कृष्ण. आपण सुरू करतोय आता. आपल्या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. सगळ्यांचं परत एकदा खूप स्वागत आहे आणि मी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करते. श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते आणि जे मंगलोर मंदिराचे अध्यक्ष आहेत, जे आमचे ज्ञानगुरु आहेत, जे शिक्षा गुरु आहेत, जे नामनिष्ठ प्रभूजी, त्यांना प्रणाम करते. या दुसऱ्या अध्यायाच्या वर्गाला सुरुवात करते. हरे कृष्ण. आपण आज पुढे जातोय. तर हा दुसरा अध्याय आज आपण पुढे जातोय आज की काल आपण सगळ्यांनी बघितलं की अर्जुन कुठेतरी विषाद झालेला आहे. अर्जुनाचं मन विषण्ण झालेलं आहे आणि अर्जुनाने स्वतः शरण गेलेला आहे तो आता कृष्णाला की मला तू आता सांग. म्हणजे आता दुसऱ्या अध्यायात आपण त्या श्लोकापासून सुरुवातच करतो आहोत, परंतु कालची थोडीशी समरी घ्यायची म्हटली आणि थोडंसं या दुसऱ्या अध्यायाचं सारांश सांगायचा तर की अक्षरशः एक सारांश आहे गीतेचा. म्हणून याला प्रभुपादांनी म्हटले समरी ऑफ गीता. म्हणजे हा गीतेचा सारांश आहे. जसं आपण पूर्ण पिक्चर बघायच्या आधी ट्रेलर बघतो तसा हा मूवीचा ट्रेलर आहे की पूर्ण भगवद्गीतेचा सारांश याच्यामध्ये सांगितलेला आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला कर्मयोग आहे, भक्तियोग आहे, बुद्धियोग आहे, ज्ञानयोग आहे. या सर्व योगांची सांगड घातलेली आहे. प्रथमतः हा योग. आता आपण हे सगळे योग शिकतो आहोत. हे योग म्हणजे आपण देवाशी जोडलं जातोय आणि प्रत्येक मार्ग, जसं मी म्हटलं काल की प्रत्येक हा भक्ती मार्गावर नेतोय आपल्याला. म्हणजे जसं काल त्या सँडविचचं उदाहरण दिलं मी की पहिले 6 अध्याय हे तुम्हाला कर्माविषयी सांगतायत, शेवटचे 6 अध्याय तुम्हाला ज्ञानाविषयी. प्रत्येक अध्यायामध्ये आहे, कर्म आहे, ज्ञान आहे, भक्ती आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल. परंतु जर अगदी स्पेसिफिक म्हणायचं म्हटलं तर अगदी निश्चितपणे सांगायचं तर ह्या अध्यायांचा अशा प्रकारे विभागणी केली गेलेली आहे. आणि म्हणून सर्वात मध्ये जो अगदी तो हिरा आपण एखाद्या कुपीमध्ये कसं झाकून ठेवतो तसं त्या भक्तियोगाला झाकलेलं आहे. म्हणजे या दोन्ही कर्म आणि ज्ञानयोगाच्या मध्ये भक्तियोगाची अशी छान प्रकारे सांगड घातलेली आहे. आणि म्हणून आपण आज पुढे जाऊन आता फक्त कालच्या अध्यायाचं एक छोटंसं एक रिव्हिजन घेऊया की पुढे जाण्यासाठी. जसं मी म्हटलं हे गुंपलेलं आहे तो अध्याय. प्रत्येक अध्याय हा दुसऱ्याला निगडीत आहे आणि कुठेतरी प्रत्येक वेळेला आपण त्या अध्यायांची पुनरावृत्ती, पुन्हा थोडीशी रिव्हिजन करत असतो. थोडंसं उजळणी केली की आपल्याला ते सगळ्या दृष्टीने म्हणजे पुढचं समजायलाही सोपं जातं आणि आपल्याला काय कळलं आहे हे कळण्याचं सुद्धा एक माध्यम आहे ते. आणि म्हणून हा श्लोक मी तुम्हाला की प्रत्येक श्लोक मी जे आज तुम्हाला श्लोक सांगितले पहिल्या अध्यायातला हा महत्वाचा श्लोक, हे तुम्ही प्रयत्न करा की स्मरण कराल याचा आणि मेमराईज करायचा प्रयत्न करा की जर हे पाठांतर केलं या श्लोकाचं तर नक्की हा कुठेतरी 108 जे श्लोक आहे, अगदी गीतेतले पूर्ण श्लोक पाठांतर होत नाही, पण निदान म्हणताना तुम्ही हे श्लोक म्हणण्याचा की 108 हे महत्वाचे श्लोक दिलेले आहेत. आणि या दुसऱ्या अध्यायामध्ये जे गीतेचं सार सांगितलंय त्याच्यामध्ये हे पुष्कळ महत्वाचे श्लोक आहेत, ज्यांचं मी तुम्हाला प्रत्येकाने नंबर लिहिले असतील, नाही तर मी पुन्हा एकदा आपल्या ह्याच्यावरती 108 श्लोकांचा PDF मी शेअर केलेला आहे ऑलरेडी. परत एकदा मी ग्रुपवर शेअर करेन ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे नंबर्स मिळतील आणि त्या प्रत्येक श्लोकाविषयी पूर्ण माहिती दिलेली आहे. तर असा हा पहिला श्लोक आपण काल बघितलं. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. अकुर्वत संजय म्हणजे तू काय करता आहात, की इथे सगळं सुरुवात झालेली आहे, युद्धात ठिणगी पडलेली आहे आणि कुठेतरी धृतराष्ट्राने लिंबू पिळलंय त्या दुधामध्ये आणि त्या भावाभावांमध्ये दुही दाखवलेली आहे की माझे पुत्र वेगळे आणि पांडूचे पुत्र वेगळे आहेत आणि कुठेतरी मग ते सामंजस्य त्यांच्यामध्ये घडू नये, कुठल्याही प्रकारचं धर्मक्षेत्रावर त्यांच्यामध्ये कुठलाही समजुतीचा करार घडू नये आणि हे युद्ध रद्द होऊ नये, हे युद्ध घडावं ही त्याची अगदी मनापासून इच्छा असते. आणि म्हणूनच तो संजयाला विचारतोय. व्यासमुनींनी धृतराष्ट्राला सांगितलं होतं की तुला मी दिव्य दृष्टी देतो आणि तुम्ही हे युद्ध बघू शकाल इथे, पण तो कुणाला ओळखत नसतो. जन्मतः धृतराष्ट्र आंधळे, तर त्याच्यामुळे धृतराष्ट्रांना कोणालाच त्यांनी बघितलेलं नसतं, ना त्यांच्या मुलांना, ना पत्नीला, ना त्यांच्या आजोबांना, कुणालाच नाही. आणि म्हणून व्यासमुनींनी सांगितलं की हे जे संजय बसलेले आहेत त्यांचे सचिव, की तुम्ही यांना दिव्य दृष्टी द्या, ते मला प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरच्या रणांगणावर जे काही चाललंय
त्याचं वर्णन करतील. आणि म्हणून व्यासमुनींनी ही संजयाला दिव्य दृष्टी दिलेली आहे. आणि म्हणूनच संजय सगळी माहिती धृतराष्ट्रांना देते. आणि म्हणून पुढे जाऊन संजयाने सांगितलंय की दुर्योधन कसा भयभीत झालेला आहे. आणि काल आपण 3 जणांच्या प्रतिक्रिया, जसं धृतराष्ट्राची प्रतिक्रिया, तशी अर्जुनाची प्रतिक्रिया आणि एकीकडे दुर्योधनाची प्रतिक्रिया, अशा 3 व्यक्तींची प्रतिक्रिया आज काल आपण पहिल्या अध्यायातनं बघितलेली आहे, की ज्याच्यामध्ये दुर्योधन अतिशय भयभीत, म्हणजे कौरव अतिशय भयभीत झालेले आहेत. कारण कुठेतरी अधर्म, शेवटी माणसाच्या मनामध्ये कुठेतरी तो एक प्रकारचं, आपण जे वाईट कृत्य केलंय, कपटीपणा केलाय, छल कपटाने पांडवांना पूर्णपणे त्यांचं अगदी राज्य, त्यांच्या पत्नीचा सगळी अवहेलना त्यांची करून त्यांना अत्यंत दुःखामध्ये त्यांना ढकललेलं होतं. आणि नंतरही त्यांना कुठल्याही प्रकारचं, म्हणजे अगदी 1 राज्य, 5 राज्य, तर एवढी सुद्धा न, अर्ध राज्य मागून सुद्धा त्यांनी न देता, की सुईच्या टोका एवढं सुद्धा तुम्हाला जमीन मिळणार नाही, कारण तुम्ही युद्ध करा, हे दुर्योधनांनी सांगितलेलं असतं. तर विनाशकाले विपरीत बुद्धी हो, असं सगळं घडलेलं असतं. आणि त्याच्यामुळे या युद्धाला सुरुवात झालेली असते. आणि मग पुढे जाऊन अर्जुन नाही लढायला तयार. जसं आपण अध्यायाच्या शेवटी बघितलं, की अर्जुनाचं मन हे विषण्ण झालेलं आहे. आणि तो विषण्ण होऊन म्हणतोय, की मला हे युद्ध मी नाही करू शकत परमेश्वरा, भगवंता, की मी आता तुला शरण जातोय आणि मला हे युद्ध नाही मी करू शकत आहे. आणि मग इथे कुठेतरी दुसऱ्या अध्यायामध्ये आता त्यांच्या संबंधामध्ये एक फरक पडतोय, की सखा आहे, भक्त आहे कृष्णाचा अर्जुन. पार्थ हा सारथीचा, म्हणजे कृष्णांचे प्रत्यक्ष एक सखा आहे त्यांचा. पण आता दुसऱ्या अध्यायापासून एक त्यांच्यामध्ये नवीन नातं तयार झालंय गुरु शिष्याचं, की अर्जुनांनी त्यांना गुरु मानलेलं आहे. आणि ते एका टीचरच्या रूपाने आता सगळा उपदेश अर्जुनाला सुरू करतायत द्यायला. आणि म्हणून या प्रत्येक गोष्टीविषयी, की करुणा का आहे, का आनंद वाटत नाहीये त्याला, का त्याला पाप भावना मनामध्ये वाटतेय, कौटुंबिक परंपरेचा कुठेतरी नाश होणार आहे, अनिश्चितता मनामध्ये आहे, असमंजस झालेला आहे. तर आता या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण प्रत्यक्ष या सगळ्या गोष्टींचं श्रीकृष्ण उत्तर देणार आहेत. आणि श्रीकृष्ण अर्जुनाला सांगणार आहेत हो, की तुम्हाला का हे तुला वाटतंय. मग अर्जुनाचे हे जे विषाद होण्याची 5 कारणं आहेत, आणि ती तुम्हाला, तसं मला थोडीशी रिव्हिजन म्हणून मला सांगा, कोणी अनम्यूट होऊन सांगा, की आपण 9 कारणं डिस्कस करू शकतो का? तर तुम्हाला 9 विजयाची कारणं आठवतायत का सगळ्यांना कालची? मला सांगू शकाल? आपण एक-एक, प्रत्येकाने एक-एक सांगावं अशी माझी इच्छा आहे. गांडीव धनुष्य, बरोबर, अगदी बरोबर, गांडीव धनुष्य. दुसरं? भागवत एकादशी, साक्षात भगवंत बरोबर. एकेकाने सांगा प्लीज, एकेकाने सांगा. हँड रेज करा, पाहिजे तर हँड रेज करा आणि सांगा एकेकाने. मी तुम्हाला म्यूट व्हायला सांगते, अनम्यूट व्हायला. स्वतः ऋषिकेश. हो बरोबर. उज्ज्वला माताजी, शुभांगी माताजी. कपिध्वज. कपिध्वज, अगदी बरोबर. भागवत एकादशी चा दिवस, मोक्षदा एकादशी माताजी, मोक्षदा एकादशी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यानंतर अजून आपण सगळे क्विज सोडवताय का? धर्मक्षेत्र, अगदी बरोबर. पहिलं, अगदी बरोबर. दिव्य रथ, दिव्य रथ, बरोबर. कपिध्वज, अगदी बरोबर. तिसरं, धनुष, गांडीव धनुष्य, अगदी बरोबर. जीविता, त्यक्त जीविता माताजी, त्यक्त जीविता. त्यक्त जीविता, बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यानंतर शंखनाद. कोण म्हणालं? शंखनाद. शंखनाद, अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यानंतर 7वं, मोक्षदा एकादशी, मोक्षदा एकादशी, अगदी बरोबर. भाग्यलक्ष्मी आणि ऋषिकेश. वा वा, खूप सुरेख, खूप सुरेख, खूप छान. सगळ्यांनी, म्हणजे खूप बरं वाटलं, की कुठेतरी जे काही आपण शिकलोय त्याचा एक थोडीशी जरा उजळणी झाली, की नक्कीच पुढे जायला अजून एक वेगळा उत्साह वाटतो. तर खूप सुंदर, सगळ्यांनी छान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, बोला माताजी. मला एक करेक्शन होतं, रागावू नका तुम्ही. नाही, बोला ना. कारण मी हे मोजले ना तर 10 होत आहेत मॅडम, 9 नाही होत आहेत, 10 होत आहेत. सांगाल मला माताजी? एक धर्मक्षेत्र, बरोबर. दुसरं दिव्य दृष्टी, दिव्य रथ, दिव्य रथ, दिव्य रथ, हा दिव्य रथ, दिव्य रथ. तिसरं कपिध्वज, बरोबर. चौथं शंखनाद, बरोबर. 5वं गांडीव धनुष्य, बरोबर. 6वं पाशुपता शस्त्र. नाही, मग गांडीव धनुष्य म्हणजेच पशुपशास्त्र. गांडीव धनुष्यालाच ते म्हटलंय. नाही, कंसामध्ये आहे माताजी ते.
नाही नाही, ओके. त्यालाच पशुपशास्त्र म्हटलेलं आहे. हा, मग म्हणजे 9 बरोबर आहे. हा, कारण येस. गांडीव धनुष्य आणि पाशुपतास्त्र म्हटलं तर नाही. मग 10 होतात ना, मग हा, माझं हा. कन्फ्युजन होतं. नाही धनुष्याचंच ते अस्त्र आहे, की ते अस्त्र ओके. जे अर्जुनाने वापरले त्याचंच हो, पशुपशास्त्र हो. नाव आहे. ठीक आहे. ठीक आहे, मग काही नाही. ठीक आहे. मग बरोबर. मग ठीक आहे बरोबर. माताजी, नाही हरकत नाही. हा. जेव्हा काहीही डाऊट असले हा. तरी अगदी मनापासून विचारा. नक्कीच काही जर चुका असतील तर नक्की सांगितलं. कालपासून मी मोजते म्हटलं 10. हा, नाही कालपासून मी मोजते म्हटलं 10 होत आहेत, तुम्ही 9 ठीक आहे. म्हणतायत कसं काय? तर ते हरकत बरोबर नाही. गांडीव पण आता धनुष्य आणि झालं पाशुपता एकत्र झालं आहे. तुमचं हो ओके, हो, ग्रेट. कन्फर्म ओके, ठीक आहे, ठीक आहे. कन्फर्म. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे हरकत कृष्ण. नाही, हरकत नाही. अच्छा. कधीही विचारा मोकळेपणाने, काही हरकत नाही. आपण आता पुढे जातोय. तर आता मी थोडंसं एका शेवटच्या स्लाइडवर जाते आधी, की ज्याच्यात तुम्हाला मला थोडं सांगायचंय. तर आता हे का सांगण्याचा उद्देश आहे, की आपण पहिल्या अध्यायामध्ये जे सगळी कारणं बघितली आहेत, तर या प्रत्येक कारणांना उत्तर आता श्रीकृष्ण देणार आहेत. आणि म्हणून या दुसऱ्या अध्यायाची अशी विभागणी केलेली आहे. थोड्या काही स्लाइड इंग्लिशमध्ये असतील, ते थोड्या फरकाने असं झालेलं आहे. तर हे जी करुणा, तर या करुण भाव हा जो वाटलेला आहे अर्जुनाला, की पहिल्या अध्यायामध्ये, तर त्याचं उत्तर आता अर्जुनाने श्रीकृष्णांनी दिले. ते 2.11 ते 2.30, की करुणा का तुझ्यामध्ये आहे आणि ती करुणा हा भाव का नसावा आणि तू का पुढे जावंस आणि युद्ध करावं. दुसरं म्हणजे मला आनंद वाटत नाहीये, पण तो आनंद वाटणं हे चुकीची गोष्ट आहे, हे श्रीकृष्ण सांगतायत त्याला, की काय वाटलं पाहिजे, की 2.31 ते 2.37. आणि मग जे त्याला पाप भावना वाटतेय, की तू पाप करतोयस ते पाप नसून ती एक एक तू योग्य गोष्ट करतो आहेस आणि एक प्रकारची ही आध्यात्मिक गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते कुठलंही पाप नाहीये, हे भगवंत सांगतायत 2.33, 38 आणि 38 ते 53 मध्ये. त्याच्यानंतर फॅमिली डायनास्टी म्हणजे काय, की पारंपरिक जे आपली वंश परंपरा आहे ती कुठेतरी खंडित होतीये आणि या पारंपरिक या परंपरेला कुठेतरी, तर ते थोडंसं आपल्याला या अध्यायामध्ये मिळणार आहे या श्लोकांमध्ये. पण 3.3 अध्यायामध्ये आपण मी जसं म्हटलं थोडंसं जोडलं जाणार आहोत यालाच. तर तिसऱ्या अध्यायामध्ये याचा खुलासा अजून केलेला आहे, जो आपण उद्या पण बघणार आहोत परत. आणि मग तो जो अनिश्चितपणा आहे, जे असमंजसपणा आहे, त्या असमंजसपणाला उत्तर दिलंय भगवंतांनी, ज्याचं 2.41 या श्लोकात म्हटलंय, की तुम्ही भगवंतांना एका दृढ विश्वासाने आणि स्थितप्रज्ञ, स्थितधीर मुनी आणि कसं तुम्ही असमंजस का तुमची घालवली पाहिजे, तर यासाठी भगवंत सांगणार आहेत, की तुम्हाला कशा प्रकारे ते केलं पाहिजे. तर हे थोडंसं श्लोकांची विभागणी म्हणून तुम्हाला मी ती स्लाइड दाखवली. आता आपण पुढे जातोय आणि बघतोय, की भगवंत हे कशा प्रकारे अर्जुनाला सांगणार आहे. तर आपण जेव्हा म्हणतो, की अनिश्चितता म्हणजे कुठल्याही प्रकारचं डिसिजन घेणं. आता मला सांगा ना, की आपल्या सामान्य ह्याच्यामध्ये जीवनामध्ये आपण किती वेळेला अनिश्चित होतो. मला तुम्ही सांगू शकाल, की तुम्हाला निश्चय घेताना, की निश्चय घेणं, एखादी गोष्टीचं डिसिजन घेणं, ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. पण त्या गोष्टीवर थोडंसं डळमळीतपणा होऊ शकतो. मग ही गोष्ट मी करू का नाही? आता साधी गोष्ट आहे हो, मी गीतेच्या क्लासला जाऊ का नको? हे सुद्धा तुम्ही डिसिजन घेऊ शकत नाही कधी-कधी, की मी हे करायला पाहिजे का नाही? मग तुमचं मन तुम्हाला द्विधा मनस्थितीमध्ये असतं तुमचं मन. मग हीच मनस्थिती झालेली आहे अर्जुनाची आणि ही मनस्थिती का होते? मग या मनस्थितीला कारण काय आहे? आणि मग त्याच्यासाठी कुणाची आवश्यकता असते? आणि मग मला सांगा बरं, तुम्ही जेव्हा तुमची विषण्ण मनस्थिती होते, तेव्हा तुम्ही कोणाकडे जाता हो? तुम्ही कोणाला विचारता? देवाला. देवाला विचारता. अगदी बरोबर. जसं आपण म्हटलं काल, की भगवद्गीता ही प्रत्यक्ष कृष्ण आता या कलियुगात येऊन प्रत्येकाला काही सांगू शकत नाही किंवा प्रत्येक जण एवढा शुद्ध भक्त नाहीये, की अर्जुनासारखा, की तिथे रणांगणावर जशी त्यांनी सांगितली, की आपण या कलियुगामध्ये या भौतिक जगामध्ये आहोत आणि म्हणून ही जी भगवद्गीतेसारखं हे अबोध म्हणजे हे जे अगदी अमूल्य जे ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी, तर त्याचा आपण आधार घ्यायचा आहे. आणि म्हणूनच आणि त्या गोष्टीला कसा एक आधार आहे, तर आपण मोठ्यांना म्हणजे आता एखादी गोष्ट सपोज मोठ्यांना विचारायची आहे, की आपण काही गोष्टी घरामध्ये असतात, की आपण हे मोठ्यांचा हे घेतो किंवा त्याच्यामध्ये सल्ले घेतो, विचार आणि निश्चितच कारण एक अनुभव असतो, जो एखाद्या लहान मुलाचा अनुभव आणि एका मोठ्या आपण म्हणतो ना, की मोठी माणसं म्हणत असतात, "मी तुझ्यापेक्षा एवढे पावसाळे जास्त बघितलेत." कारण ती खरी गोष्ट आहे. ती प्रत्यक्ष फॅक्ट असते. कारण ते तेवढे अनुभव, त्या अनुभवांनी तेवढं शहाणपण आलेलं असतं. पण कसं असतं, त्याला पण कुठेतरी लिमिट्स आहेत हो कुठेतरी. कारण त्यांच्या अनुभवाला जर कुठेतरी एका अध्यात्माची जोड असेल आणि एखादी जेव्हा आध्यात्मिक व्यक्ती तुम्हाला याबद्दल माहिती, जेव्हा ज्यांचा अभ्यास असतो याच्यावर आणि कुठेतरी ती स्थितप्रज्ञता मिळवलेली असते आणि कुठेतरी ती गोष्टी कुठेतरी स्टेबिलिटी आलेली असते, स्थैर्य आलेलं असतं. अशा व्यक्तीकडून जेव्हा तुम्ही त्याचा सल्ला घेता,
मग मला तुम्ही सांगा ना, की शास्त्र याचा बेस शास्त्र आहे, की ज्यांचा अभ्यास झालेला आहे शास्त्रावरती. मग ते गुरु, साधू आणि हे शास्त्र यांचा जो बेस आहे आणि यांनी जे आपण म्हणतो, की या सगळ्या माहितीनी आणि या सगळ्या अभ्यासाने जे परिपूर्ण आहेत, जेव्हा यांचा सल्ला घेतला जातो आणि म्हणूनच आयुष्यामध्ये आध्यात्मिक गुरुची, जसं आपण म्हणतो, की फिजिकली तुम्ही गरज आहे तुम्हाला, की तुम्हाला मग तुम्ही काही त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाता. काही सायकॉलॉजिकल गोष्टी असल्या तर आपल्याकडे सायकियाट्रिस्ट आहे, मग सायकॉलॉजिस्ट आहेत, की ज्या गोष्टीची पण त्याच प्रकारे हे जे आध्यात्मिक पर्सनॅलिटी असते आणि ह्या ज्या स्पिरिच्युअल पर्सनॅलिटी, पण याच्यावर पुढे मी काही अध्यायांमध्ये येणार आहे. मग त्याच्यात गोंदूगिरी पण खूप दिसते हो आपल्याला. प्रत्यक्ष म्हणून ते जे ओळखणं आणि तो राईट सोर्स ओळखणं आणि तो योग्य गुरुला ओळखणं ही अत्यंत महत्वाची. आणि म्हणूनच जे भगवद्गीतेचं महत्व सांगितलंय, की हे राईट सोर्स कडून आपल्याला एका योग्य माध्यमातून आणि या गुरु परंपरेतून आपल्याकडे आलेलं आहे. श्रीला प्रभुपाद जे शुद्ध भक्त आणि त्यांचे सरस्वती गोस्वामी हे त्यांचे गुरु, त्याच्यानंतर ठाकूर महाराज हे त्यांचे, असे हे जे गुरु परंपरेतून प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेली भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपल्यापर्यंत जशीच्या तशी पोहोचलेली आहे. कारण हे राईट सोर्स अगदी योग्य माध्यमातून आलेलं आहे आपल्यापर्यंत. श्रीला प्रभुपाद जे शुद्ध भक्त आहेत, जे अगदी स्टेबल, म्हणजे ज्यांनी कशाचीही तमा न बाळगता अगदी जगामध्ये देशोदेशी जाऊन कृष्ण भावनेचा जो प्रसार केलेला आहे, अशा या शुद्ध भक्तांकडून आपल्याला ही भगवद्गीता, आणि म्हणूनच या मास्टरला म्हणजे स्पिरिच्युअल मास्टर या आध्यात्मिक गुरुला अत्यंत महत्व. आणि म्हणूनच अर्जुन आता भगवंतांकडे शरण गेलेले आहेत आणि त्यांचे गुरु म्हणजे, म्हणूनच हे नातं बदलते आता, की अर्जुन म्हणतात अर्जुन आता सखा नाहीयेत. आता त्यांचा कुठलाही, की त्यांनी खूप शेअर केलं एकमेकांबरोबर राहून आणि एकमेकांबरोबर अगदी सख्याप्रमाणे आणि सगळ्या मित्राप्रमाणे सगळे वागलेले आहेत. पण आता कृष्णाला ते सांगतायत, की आपण पुढच्या एका श्लोकामध्ये बघतो आहोत. तर अर्जुनाला आता भगवंतांना सांगतायत ते, की कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. आता मी माझ्या कर्तव्याबद्दल संभ्रमित आहे. या स्थितीत मी सांगत आहे माझ्यासाठी काय चांगलं आहे ते मी स्पष्टपणे सांगतो. म्हणजे माझ्यासाठी तू काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे स्पष्टपणे सांगतो. मी तुमचा शिष्य आहे आणि आत्म्याने मला तुमच्या स्वाधीन केलेलं आहे. तर कृपया मला तुम्ही सूचना द्या. काही शब्द जरा चुकीचे कोणी टाईप केले तर तेवढं क्षमस्व दिलगिरी त्याच्यासाठी. पण मुख्य सांगण्याचा उद्देश, की माझ्यासाठी काय चांगलं आहे हे तुम्ही मला सांगा. आता मी आता संभ्रमित झालेलो आहे. मी युद्ध करावं की मी युद्ध करू नये या मी दुर्धा मनस्थितीमध्ये आहे. तर मला आता तुम्ही माझे गुरु बना आणि मला तुम्ही याच्यातनं मार्ग दाखवा आणि मला याच्यातनं मार्ग दाखवून तुम्ही काय बरोबर आहे आणि मी काय केलं पाहिजे तर मला तुम्ही या संदर्भात सांगा. आणि मग जसं मी म्हटलं, की हा जो डिसिजन घेणं आणि हे जे समंजसपणा दाखवणं, मग हे प्रत्येक व्यक्ती आणि मग त्या व्यक्तीमध्ये या भौतिक जगामध्ये आपण राहतो आहोत आणि या भौतिक जगामध्ये राहताना व्यक्ती तितक्या प्रकृती हो. डिसिजन घेणं सुद्धा प्रत्येकाने मग शेवटी कसं, की भगवंत सांगतायत, की मग हे तुमच्या वृत्तीवर, जे आपण 14व्या अध्यायामध्ये पूर्ण त्याचं डिटेलमध्ये वाचणार आहोत, पण कुठेतरी सात्विक गुण, राजसिक गुण आणि तामसिक गुण याच्यावर पण मग तुमचं ते डिसिजन घेणं आणि तो डिसिजन मानणं आणि निश्चितता त्यांना आणणं हे फार महत्वाचं असतं. आणि मग ती निश्चितता तुम्हाला कशी दिसतीये तर कोणीही या डिसिजन मध्ये आपण बघतो, जर एखादी सात्विक व्यक्ती असेल, जर एखादी शुद्ध भक्त व्यक्ती असेल तर ती काय करेल, तर ती एखाद्या जाणकाराकडे जाईल आणि योग्य प्रकारे आपल्या निर्णयाची तपासणी करून घेईल, त्याला व्हेरीफाय करून घेईल आणि मगच पुढे जाईल. हेच जर एखादी राजसिक ज्याच्यातली बुद्धी असेल तर ठीक आहे, मी हे करतोय, मी बरोबर करतोय, मी करतोय ते बरोबरच आहे. आणि अशा प्रकारे मग ते कुठेतरी भ्रमामध्ये ती वृत्ती केली जाते. आणि जो माणूस अंधकारामध्ये आहे, जो माणूस इग्नोरन्स आपण म्हणतो, की तामसिक गुणामध्ये आहे, या तामसिक वृत्तीच्या लोकांना त्याची तमाच नसते हो. जसं आपण दुर्योधनाला बघतोय, की मी करतोय ते मी करणार, मग त्याच्या मागचे काय परिणाम असतील, त्याचे दुष्परिणाम असतील, त्याची तमाच केली जात नाही. आणि मग अशा प्रकारे अंधकारामध्ये ही व्यक्ती असते. तर अशा प्रकारे आपण ह्या व्यक्तींचं वेगवेगळ्या प्रकारे जसं आपण म्हटलं तसं हे करत असतो, म्हणजे त्यांना बघत असतो. तर आता आपण ही एक स्लाइड आहे, तर याप्रमाणे आपण
सामंजस्य. म्हणजे मी आता थोडंसं काही गोष्टी तुम्हाला बेस करून आणि मग या ज्या स्लाइड्स आहेत थोड्या पुढे मागे आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे जे देवाच्या साक्षात्काराचे या स्लाइडवर आपण बघतो आहोत. मी डिसिजन बद्दल मुद्दाम तुम्हाला सांगितलं. मी जास्त खोलात त्याच्यात जात नाहीये आता त्या गुणांमध्ये, कारण आपल्याला 14व्या अध्यायामध्ये पूर्णपणे त्याच्यात जायचंय की सात्विक माणूस कसा असतो, तो काय खातो, त्यांनी काय केलं पाहिजे, तो कधी झोपतो, त्यांनी कुठले गुण त्याचे, हे सगळं आपण त्या अध्यायामध्ये अगदी डिटेल. म्हणून मी त्याच्या खोलात जात नाहीये. फक्त जी क्षमता, जी निर्णय घेण्याची क्षमता ही प्रत्येक व्यक्तींमध्येही वेगवेगळ्या प्रकारे दाखवली जाते आणि प्रत्येक वृत्तीच्या माणसांमध्ये ती वेगवेगळ्या प्रकारे दिसते. आता तुम्हाला ही स्लाइड दाखवण्याचा उद्देश म्हणजे की मला सांगा की तुम्हाला प्रत्येकाला काय वाटतं की तुम्हाला मग आता विश्वास आणि अविश्वासाची गोष्ट, आज आता तुम्ही आपण सगळे इथे तुम्ही भगवद्गीता शिकायला आलात, तुम्ही मला विचाराल की कुठे आहे देव, कुठे आहे, हा प्रश्न कधी तुम्हाला पडतो का हो? मला चॅटमध्ये उत्तर द्या. आय मीन अनम्यूट करून सांगितलं तरी चालेल. काय प्रश्न पडतो तुम्हाला? देवाविषयी तुम्हाला काय प्रश्न पडतो? कोणाच्या मनात येतं की कोणाला कोणी विचारतं? आता मला सांगा, तुमच्या घरात म्हणजे आपण तर मनापासून करतो, जे धार्मिक गोष्टी किंवा जे काही देवाचं करायच्या असतात गोष्टी आपण त्या सगळ्या करतो. पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशी काही लहान मुलं किंवा जे मानत नसतील असे विचारतात का हो की देव कुठे आहे? मग मी कसं देवाला, मी बघू शकतो का देवाला? हे प्रश्न कधी तुम्हाला विचारले जातात का हो? कुणाला अनुभव आहे असा? अंजली ताई? हो, आवाज येतो माझा? हो हो अंजली ताई, बोला ना. हा, हरे कृष्ण. मला असं म्हणजे लहानपणापासून एकच डोक्यात बसलेलं आहे की पंचमहाभूत म्हणजे देव. बरं. आणि माझा जास्त विश्वास त्याच्यावर आहे, युनिव्हर्सवर. कारण एकतर मी रेकी शिकलीये, त्यामुळे माझा युनिव्हर्सवर प्रचंड विश्वास आहे. बरं. आणि असं झालं की पांडुरंग शास्त्री आठवल्यांचं लहानपणापासून वाचन आहे माझं. बरं त्यामुळे बरं. श्रीकृष्ण पण डोक्यात बसलेले आहेत. बरोबर. मग हे दशावतारांमध्ये नरसिंह भगवान आहेत. कारण प्रल्हाद अगदी अगतिक झाला त्यावेळेला खांबामध्ये कधीच देव नसतो, पण भक्ताची लाज राखण्यासाठी नरसिंह भगवानांना अगदी यावं बरोबर. लागलं. अगदी त्यामुळे बरोबर. ते सगळ्या गोष्टी इतक्या डोक्यात बसलेल्या आहेत ना. मग बरोबर. काय होतं, साकार रूप म्हणून आपण राम, कृष्ण किंवा नरसिंह बरोबर. भगवान असं बरोबर. आपण त्यांना साकार रूपात बघतो. अगदी पण अगदी बरोबर. खरा परमेश्वर निर्गुण निराकारच आहे. निर्गुण आणि निराकार. आपण ज्यावेळेला अगदी ही निरागस बालकं बघतो, छोटी बाळं, हो हो हो. त्यांच्यामध्ये आपण नुसतं त्यांच्या चेहऱ्याकडे जरी पाहिलं ना, तरी आपल्याला इतकं प्रसन्न आणि असं वाटतं की प्रसन्न वाटतं. अगदी बरोबर. प्रत्यक्ष परमेश्वरच त्यांच्यात बसलेला आहे अगदी असं बरोबर. वाटतं आपल्याला. धन्यवाद माताजी. तुमचे हं. विचार नक्की म्हणजे आपण म्हणतो बघा, म्हणूनच मला ही एक म्हणजे तुमच्याकडून तर धन्यवाद. हरे कृष्ण. तर त्यासाठीच कृष्ण. मी या स्क्रीनवर येतेय. म्हणजे हे जे तुम्हाला दिसतंय, तर हे प्रत्येकाची असलेली जाणीव. म्हणून आपण म्हणतो ना, की जेव्हा विचारलं जातं की कुठे आहे देव? मग प्रत्यक्ष कृष्ण आले समोर आपल्या आणि त्यांनी सांगितलं की मी देव आहे, तरी मनुष्य विश्वास ठेवेल की नाही शंका आहे हो. कारण की मनुष्य का विश्वास? कारण त्याची इंद्रिय ही सदोषपूर्ण आहेत आणि भगवंतांना हं. बघण्या इतकी शुद्ध भक्ती, शुद्ध दृष्टी इतकी नाहीये. कारण आपली ही दृष्टी त्याला मर्यादा आहेत आणि मग कुठेतरी ही आपली जी इंद्रिय आहेत ती मर्यादित आहेत आपल्या. मला सांगा ना, तुम्ही अंधार झाला तर तुमचा स्वतःचा हात पण बघू शकणार नाही. तुम्ही तुमची पापणी बघू शकता का हो डोळ्याची? तुम्ही तुमचा कान असा स्वतःला बघू शकता जोपर्यंत तुम्ही आरशात बघत नाही. का? कारण तुमची इंद्रिय अपूर्ण आहेत आपली. कुठेतरी दोषपूर्ण इंद्रिय आहेत. जेव्हा आपण एखादं, मी तुम्हाला आता याच्यात स्लाइड असेल की नाही, पण ते एखादी आंब्याचं आपण जोपर्यंत दुसरी बाजू बघत नाही, की त्या बाजूला एखादी आंबा हातामध्ये घेतला, तो आंबा जर खाल्लेला असेल, तुम्ही समोर ठेवलात तर ती आंब्याची दुसरी बाजू तुम्हाला दिसते का हो खाल्लेली? जेव्हा तुम्ही आरशात ठेवाल, तेव्हा तुम्हाला ती दिसेल. कारण तुमची दृष्टी ही सदोष आहे आणि ही इंद्रिय आपली सदोष इंद्रिय आहेत. आणि म्हणूनच याच्यावर पुढे येणार आहे मी, की हे जे प्रत्येक माणसाला होणारं जाणीव, माणसाला होणारी जाणीव की माणसाला देव कशामध्ये दिसतो, तर प्रत्येक माणसाची एक जी होणारी, तर आपण हे जे बघतोय डाव्या साईडला, हे ब्रह्मण. म्हणून आपल्याला देव 3 टप्प्यामध्ये दिसतो. पहिलं जे टप्पा आहे त्याला ब्राह्मण तत्व टप्पा आहे. त्याच्यानंतर परमात्म्याचं रूप आहे, जे 4 हातांचं, जे परमात्म्याच्या एका हातामध्ये गदा आहे, शंख आहे, कमळ आहे, असं हे 4 हाताचं रूप आपल्याला दिसतं, 4 भुजा असलेलं. आणि मग हे जे भगवंतांचं रूप, हे भगवान, हे जे मोहक अत्यंत सुंदर असं मनुष्याचं रूप आहे, हे आपल्याला अगदी तिसरा टप्पा आहे, की ज्याच्यामध्ये भगवंतांचं आणि हे खरं रूप,
हे भगवंतांचं खरं रूप जे आपल्याला दिसतं. परंतु हे दिसण्यासाठी मग तेवढी पातळी, तेवढी शुद्धता, तेवढी मनामध्ये असणं हे असं. अत्यंत गरजेचं आहे. आणि मग त्याच वर आपण आता येतोय. आणि मग कशा प्रकारे आपण आता एक तुम्हाला साधं उदाहरण देते याच्यावरून. तर तुम्ही आता जसं मी म्हटलं, की एखाद्याला जसं हे कृष्ण सगळं स्वीकारतोय हो. कृष्णाला सगळ्या भक्तांचा स्वीकार आहे. मग तुम्ही त्यांना तो जो प्रकाश येतोय, जे ब्राह्मण स्वरूप आहे ते कृष्णाकडूनच येतंय. कृष्णाचं स्वरूप आहे. कृष्ण परमात्म्याच्या स्वरूपामध्ये कधी दिसतो, की जेव्हा हे स्वरूप पुढे जाऊन जेव्हा ज्यांना पुढच्या टप्प्यामध्ये देवाला बघायचं असतं, ते 4 भुजांच्या देवाला बघतात. आणि मग जेव्हा अजून सखोल, अजून तुम्ही त्या टप्प्याच्या आतमध्ये तुम्ही सखोल, तेव्हा तुम्हाला ते भगवंतांचं मोह कसं रूप दिसतं. याचं एक उदाहरण सांगायचं छोटंसं तर मी नक्की सांगेन, की तुम्ही सकाळी उठता. उठल्यानंतर तुम्ही खिडकी उघडली हो घराची आणि खिडकी उघडल्यावर तुम्हाला काय दिसतं? तर तुम्हाला प्रकाश दिसतो, बरोबर? तो प्रकाश दिसला की तुम्हाला दिवस सुरू झालेला आहे तुमचा. पण आता एखाद्याला वाटलं की हो, दिवस सुरू झाला, प्रकाश आहे, इथपर्यंत थांबतो एखादा जण. दुसरा जण काय थोडा पुढे जातो. पण हा प्रकाश येतोय कुठून हो? तो सूर्य तरी बघू दे मला, की हा प्रकाशाचा सोर्स काय आहे? मग तो सूर्यापासून आहे. मग त्याच्या पुढे जाऊन एखादा सूर्याला बघण्याचा प्रयत्न करतो आणि मग त्याच्याच पुढे जाऊन एखादा म्हणतो, की मी सूर्यावरच जाऊन, की सूर्याच्या अगदी सूर्यावर प्रवेश करून मी का सूर्यापासून प्रकाश मिळतो, असा या सूर्याला अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे 3 टप्पे आहेत, की तोच भक्त पण त्याला दिसणारे हे जे भगवंत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आणि मग या 3 टप्प्यामध्ये भगवंतांचं दर्शन त्यांना होत असतं. आणि त्याबरोबर आपण याला की भगवंतांची ही जी वेगवेगळी रूपं दाखवण्याची, जसं मी आता म्हटलं, की सूर्यापासून नुसता प्रकाश मिळतो. मग हे सूर्यापासून मिळणारं आहे, की हे कुठल्या ग्रहापासून आपल्याला मिळतं आणि मग ते प्रत्यक्ष सूर्यावर जाऊन सुद्धा बघणारे, की हे देवाचा साक्षात्कार. मग प्रत्येकाला होणारा हा साक्षात्कार आहे देवाला. आणि मग आता भगवंतांबद्दल काय सांगायचं हो, की भगवंतांचं हे जे ऐश्वर्य आहे, की भगवंतांना हे जे आपण म्हणतोय, की भगवंतांपासून हे सगळं आलंय आणि हा जो प्रकाश दिसतोय आणि हे जे परमात्म्याचं स्वरूप आहे आणि हे जे साक्षात्कार हा जो 3 रूपात, तर भगवंतांचे हे 6 गुण आहेत. जे भगवंतांना काय कमी आहे, जसं आपण म्हणतो, की भगवंतांकडे सौंदर्य, एक सुंदर मोहक असं श्याम सुंदर रूप आहे भगवंतांचं, की जे मोरपीस आहे त्यांच्या कपाळावरती आणि त्यांचं अत्यंत मोहक असं रूप आहे. त्याच्यानंतर श्रीमंती आहे. भगवंतांकडे ही श्रीमंती आहे सगळ्या गोष्टींची. काहीही कमी नाहीये. हे जे काही आहे ते भगवंतांपासून आहे. प्रसिद्धी आहे, कोण माहिती नाही, कुणाला माहिती नाहीयेत भगवंत. सामर्थ्य, आज कितीतरी असुरांचा नाश केलेला आहे. मधु या असुराचा, त्याच्यानंतर आपण म्हणूनच मधुसूदन म्हटलं जातं किंवा आपण बकासूर म्हणू नका, पुतना म्हणू नका, कंस म्हणू नका, अशा वेगवेगळ्या असुरांचा वध केलेला आहे. असे हे सामर्थ्यवान भगवंत आहेत आणि ज्यांना अगदी म्हणजे आपण म्हणतो ना, हे जे ज्ञानाची पूर्ण गंगा वाहतीये भगवद्गीता म्हणजे, अशा हे ज्ञानाने परिपूर्ण ब्रह्मसंहितेमध्ये म्हटलंय म्हणून, की कृष्ण म्हणजे काय, कंप्लीट रिअलायझेशन, परिपूर्ण, पूर्णत्व म्हणजे पूर्णविदम, की प्रत्यक्ष भगवंत, की ज्यांना अहम पुरुषम गोविंद पुरुषम, की जे अगदी पुरुषोत्तम आहेत, पुरुषांमध्ये उत्तम असे पुरुषोत्तम ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे संन्यास म्हणजे एवढं सगळं ज्याची निर्मिती केलेली आहे, पण त्याच्यापासून अकर्ता आहेत, म्हणजे अलिप्त. कशाशीही ते अलिप्त आहेत. त्याला कशाशीही त्यांची बांधिलकी नाही. मग मी हे केलंय का, मला हे हवंय, मी हे केलंय म्हणून मला ते हवंय, त्या कुठेशी नाही. तुम्ही सगळं आहे ते तुमचं आहे आणि माझ्याकडे सगळं आहे. पण कुठेतरी तो संन्यासी व्यक्ती, कुठेतरी ती विरक्ती आहे मनामध्ये. तर अशा प्रकारे हे भगवंतांचं वर्णन केलेलं आहे. जसं मी मगाशी दाखवली ही स्लाईड, की ज्याच्यामध्ये आता कृष्णाने आत्तापर्यंत ही भगवद्गीता, मग पुढच्या आपण 4थ्या अध्यायामध्ये बघणार आहोत, की ही भगवद्गीता काही अजून अनेक वर्षांपूर्वी सांगितली गेली होती सूर्यदेवांना. पण कुठेतरी ती शृंखला खंडित झाली होती आणि म्हणूनच या ज्ञानाची पुन्हा गंगा वाहण्यासाठी भगवंत स्वतः कुरुक्षेत्रावर अर्जुनाला का सांगितली त्यांनी? कारण ही भगवद्गीता पुन्हा परंपरागत आपल्याकडे यायला हवी होती आणि त्याचं कुठेतरी खंडन झाल्यामुळे ती परंपरेने पुन्हा श्रीकृष्णांनी कधीही ज्यांना सल्ला दिला नव्हता तो अर्जुनाला तो त्यांनी सल्ला, त्यांच्या भक्ताला, प्रिय भक्ताला आणि सख्याला तो सल्ला दिलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत या दुसऱ्या ह्याच्यामध्ये, की परमपुरुष भगवंत म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तुझ्यावर ही अशुद्धी कशी आली? जीवनाचे मूल्य जाणणाऱ्या माणसाला ते अजिबात शोभणारे नाही. ते उच्च ग्रहांकडे नाही तर बदनामीकडे घेऊन जातात.
परमेश्वर सांगतायत आता अर्जुनाला की तुझ्यामध्ये ही वृत्ती का आली आहे आणि तू असा जो वागतो आहेस त्याच्यामुळे काय होणार आहे. तर त्याच्यामधली करुणेचा भाव जो आहे तो बरोबर आहे, पण ती करुणा का नसावी हे भगवंत आता पुढच्या याच्यात सांगतायत. हे आपण शरण गेलेलो आहे, आपण पुढे जातोय, हे मी या स्लाइडवर परत येते. पण आता आपण येणार आहोत कुठेतरी की त्या करुणेविषयी. म्हणून आपण या स्लाइडवर आलोय की भगवंत सांगतायत की आपल्याला जे वाटतंय ते आपण नाही आहोत. आपल्याला नेहमी काय वाटतं हो आपल्याला? तुम्ही मला सांगा ना, आपल्याला काय वाटतं? आपण कोण आहोत? मला उत्तरं द्या थोडीशी. आपण कोण आहोत? आपल्याला काय वाटतं? काही मी थोडीशी हिंट दिलेली आहे. पण काय वाटतं की आपण कोण आहोत? आपण त्याचे अंश आहोत. अगदी बरोबर, अगदी बरोबर. पण मग आपण शरीर आहोत का काय? आपलं हे शरीर आहे का कसं? म्हणजे काय मानता तुम्ही? नाही, शरीर मानलं तर मग त्याच्याकडे नाही पोहोचणार आपण. आपण त्याच्यातला एक आत्मा आहोत. अगदी आत्म्याला बरोबर. बघायला खूप सुरेख, सांगितलंय खूप त्यांनी. सुरेख. तुमच्या सगळ्यांचा थोडा-थोडा नक्कीच अभ्यास आहे म्हणून खूप छान उत्तरं देत आहे. आणि म्हणूनच आपल्याला वाटतंय ते आपण नाही आहोत. जिथे पुढे मी याच्यावर येते, की आपण कोण आहोत? आपल्याला वाटतंय आपण शरीर आहोत. हे शरीर आहे हे काय आहे हो? हे शरीर आहे हे एखाद्या बाह्य वस्त्रांसारखं आहे. आणि हे शरीर म्हणजे आत्म्याने धारण केलेलं वस्त्र आहे. म्हणून आपण शरीर नाही आहोत. आपण शरीर नाही तर आपण आत्मा आहोत. आणि हा जो आत्मा आहे जसं आता माताजींनी सांगितलं हा परमात्म्याचाच अंश आहोत. आपण परमात्म्याचाच अंश आहोत. हे जे शरीर आहे ते या 5 घटकांपासून बनलेलं आहे. आणि हे 5 घटक जसं माताजींनी मगाशी सांगितलं पंचमहाभूत जे पृथ्वी, पाणी, हवा, अग्नी आणि इतर या सगळ्या वायू या सगळ्या गोष्टींनी बनलेलं आहे. तसं हे काय आहे? हे फक्त शरीर आहे. हे सजीव शरीर आहे. जसं आपण सजीव निर्जीवांमध्ये हा फरक बघतो, की हे सजीव शरीर आपल्याला मिळालेलं आहे. हे सजीव म्हणजे काय? तर आपलं हे जीव, की ज्याच्यामध्ये जीव आहे, मग तो कशामुळे आहे? तर तो आत्म्यामुळे आहे. आणि ही सजीवता, शरीर हलतंय, शरीर खातंय, पितंय, झोपतंय, पण ते शरीर आपण नाही आहोत, तर आपण हा जो आत्मा आहोत. आणि म्हणून पुढे जाऊन आता सांगणार आहोत, की म्हणून भगवंत का सांगतायत, की ही मनात करुणा तुझ्या हे शरीर जाणार आहे, हे शरीराला तू मारणार आहेस, पण आत्मा हा सच्चित आनंद आहे. आत्मा हा अमर आहे हो. आत्म्याला मरण नाही. पुढे जाऊन आत्म्याची आपण लक्षणं बघणार आहोत. आणि म्हणून हा सजीव निर्जीवांमध्ये फरक बघतो आज आपण, की सजीव हे काय आहे? तर हे सजीवांमध्ये जसे आपण आता एखादं जर प्राणी बघितले हे सगळे, जसं इथे ही उदाहरणं दिलेली आहेत, ही सगळी सजीवांची आहेत. पण निर्जीव काय आहेत? तर ह्या वस्तू निर्जीव आहेत. मग आपण वनस्पतींमध्ये पण सजीवता बघतो. आपण म्हणतो सर कारण नक्कीच. वनस्पतींना पाणी दिलं नाही, खत दिलं नाही, तर कुठेतरी कोमेजतात. आपण त्यांना हं. एखाद्या बाळांसारखी आपण त्यांची काळजी घेत असतो. आणि मग कुठेतरी त्यांना कारण निश्चितच जसं ते कार्बन डायऑक्साईड सोडून ऑक्सिजन घेत ऑक्सिजन आपण जसं ऑक्सिजन घेऊन कार्बन डायऑक्साईड सोडतो, तसं ते त्यांच्यासाठी कार्बन डायऑक्साईड म्हणून आपल्यासाठी ऑक्सिजन सोडत असतात. म्हणजे कुठेतरी ते सगळी सांगडच असते. पण त्यांच्यामध्ये पण ती सजीवता असते आणि त्याच गोष्टीवर ते असतात. आणि म्हणून हा सजीव निर्जीवांमध्ये फरक आपल्याला दिसतो. आणि मग हा कसा फरक दिसतो? तर पुढे जाऊन आपण का की हा सजीव मग मग जीव म्हणजे काय आणि आत्मा म्हणजे काय? की या आत्म्याला चालवणारं म्हणजे हे शरीर आहे. परंतु या गाडीचं उदाहरण, जसं ही कार चाललेली आहे, पण उद्या ही कार नुसती सोडून दिली तर चालेल का हो? ती सुरू नाही. होईल कार? एखादी नाही. इलेक्ट्रॉनिक किंवा खेळण्यातली वस्तू ती गोष्टी तो भाग वेगळा आहे. पण त्या कारला चालवणारी जर आतमध्ये एखादी व्यक्ती नसेल, तर ती कार चालेल? नाही चालणार. तसा हा कार आणि ड्रायव्हर म्हणजे हा शरीराला चालवणारा तर आत्मा. हा आत्मा आहे, हा चिरंतन आत्मा आहे आणि हा आत्मा शरीराचं सगळं नियंत्रण करतो आहे. आत्मा शरीरातनं निघून गेल्यानंतर ते शरीराचा काहीही नाही. ते फक्त एक शरीर आहे, शरीर जातं. परंतु तो आत्मा काय करत असतो? जसा या पक्ष्याप्रमाणे. जसं या पक्षी मला सांगा बरं, की हा पक्षी जो आहे, हा पक्षी या पिंजऱ्यामध्ये बांधलेला आहे आणि या पक्ष्याला तुम्ही खायला दिलं नाही, प्यायला दिलं नाही, काही दिलं नाही, तर तो पक्षी राहील का हो? नाही. पक्षी मरेलच, बरोबर? हं. तर हं. तसं हा जो पिंजरा आहे हे आपलं शरीर आहे. जसं आपण एखाद्या वस्त्राचं उदाहरण घेतलं. या पक्षाला हा पक्षी म्हणजे हा आपला जीव, हा आत्मा आहे आणि मग या आत्म्याचं खाणं काय आहे? ते पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की नामस्मरण. हे जर नाही आध्यात्मिक काही खायला-प्यायला दिलं नाही त्या आत्म्याला, तर कसा राहील हो आत्मा? त्या गोष्टींवर कसं ते चालेल? पुढे कसं जाईल? तर त्या दृष्टीने आपण बघणार आहोत आणि म्हणून हे आहे आत्म्यासाठी अन्न. जे नामस्मरण या कलियुगामध्ये फक्त हरेर नम हरेर नम हरेर नम
कुठलीही गोष्ट नाही, फक्त नामस्मरण. नामस्मरणाने तरुण जाणार आहे कलियुगामध्ये माणूस, की नामस्मरण घ्या आणि या आत्म्याचं अन्न ते आहे, की सच्चित आनंद आहे. म्हणजे जसे भगवंत आहेत, जसा परमात्मा, आत्मा आणि परमात्मा हे शरीराचा भाग, जसं आता माताजींनी सांगितलं, तसा आत्मा या परमात्मा या आत्म्याला बघतोय. आणि सगळी पुढे जाऊन एक सुंदर चित्र आहे, जे मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर, की कसं शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा यांची सांगड किती छान घातलेली आहे. इंद्रियांचा कंट्रोल कोणामध्ये असतो आणि आत्मा कसा शरीराशी निगडीत आहे. आपण पुढे जाणार आहोत हळूहळू, पण मी जरा खोलात जात नाहीये, आपण हळूहळूच पुढे जातोय म्हणून त्याविषयी मी तुम्हाला सांगते. आता या चित्रामध्ये सांगण्याची मघाशी गोष्ट म्हणून ही स्लाइड मी तुमच्या समोर आणली आहे. तर ऍक्च्युअली आता ही जर गोष्ट टाळली, तर तुम्हाला आधी जर एखादी गोष्ट तुम्ही एखाद्या किनाऱ्यावर गेलात आणि तुम्हाला दाखवलं की तुम्हाला काय दिसतंय दूरवर, तर तुम्हाला काय दिसेल? ही स्लाइड पूर्णपणे दाखवते म्हणून मी तुम्हाला आता हे झाड दाखवते. पण जर तुम्ही खूप लांब उभे आहात आणि हे झाड तुमच्यापासून खूप लांब आहे, तर तुम्हाला फक्त आधी एक किनारा दिसेल, मग एक फक्त समुद्र आहे, अथांग समुद्र आहे. थोडे पुढे गेलात तर तुम्हाला एक झाड दिसेल, त्या किनाऱ्यावर एक झाड आहे आणि मग त्या झाडावरती हा पक्षी बसला, हे थोडं अजून पुढे गेल्यावर दिसेल. याचा जसा मी त्याच्याशी मगाशी सांगड घातली की प्रकाश दिसतोय, मग सूर्य दिसतोय कशापासून आहे आणि मग त्या सूर्यावर गेलं तर हा प्रकाश कुठून येतोय हे कळतंय. त्याचप्रमाणे जसं तुम्ही पुढे पुढे जाल, जसं तुम्ही देवाच्या जवळ, जितके तुम्ही अध्यात्मामध्ये बुडाल, तितकं तुम्हाला ते ज्ञान अजून अजून मिळण्याचा प्रयत्न असतो. आणि म्हणूनच ही सांगड अशा प्रकारे. आणि मग भगवंतांचं हे रूप, हे जे परमात्म्याचं रूप आहे दिसण्यासाठी, हे भगवानांचं रूप, हे भगवान जे हे खरं रूप, हे भगवानांचं 2 हात 2 पाय जे मनुष्य रूप, ज्या मनुष्य रूपामध्येच भगवंतांनी गीता सांगितलेली अर्जुनाला. आणि मग हे रूप आपल्याला दिसतं. आणि जसं मी सांगितलं की या रूपामध्ये त्या गोष्टीची ही सांगड होती. आणि जो करुणेवर, हे सगळं जे करुणेवर भगवंत सांगतायत की ही करुणा मनामध्ये ठेवू नकोस. तू भीष्मांना मारणार आहेस, तू पितामहांना मारणार आहेस, तू द्रोणाचार्यांना मारणार आहेस, तर तू त्यांना मारणार नाहीयेस, तू फक्त निमित्त आहेस. मी आधीच त्यांना मारलेलं आहे. त्यांचा आत्मा हा चिरंतन आहे, त्यांचा आत्मा हा सच्चित आनंद आहे. आत्मा कुठेही जाणार नाही. आणि म्हणूनच या श्लोकावर मी येते, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यति. जसे जसे मूर्तिमंत आत्मा सतत प्रवास करत असतो या शरीरात, बालपणापासून तारुण्यापर्यंत ते वृद्धावस्थेपर्यंत, बघाल तर बघा तुम्ही आत्म्याची हा प्रवास बघा, की तुम्हाला हा छोटा अंश आहे, एम्ब्रिओ असतो, पोटामध्ये जो गर्भ असतो, त्या गर्भापासून बघा हा तुम्हाला आत्म्याचं दिसतंय. आणि हा आत्म्याचा प्रवास बघा कसा होतोय, तर तो अगदी बाल्यावस्थे, म्हणजे अगदी पोटात असल्यापासून ते बालपणापासून ते अगदी तरुणपणापासून मग वृद्ध कालापर्यंत हा आत्म्याचा प्रवास आहे. आणि मग हा आत्मा जेव्हा ते शरीर, मग जसं मी तुम्हाला मगाशी वस्त्राचं उदाहरण दिलं, मग एखाद्या वस्त्राचं उदाहरण द्यायला झालं तर एखादा मनुष्य पाण्यात पडला हो, आणि पाण्यात पडल्यानंतर मला तुम्ही उत्तर द्याल की तो पाण्यात पडल्यानंतर तुम्ही त्याचे कपडे वाचवाल का त्याला वाचवाल हो? त्याला वाचवणार. त्याला वाचवणार. त्याचे कपडे म्हणजे निश्चित आहे. हे उत्तर कसं आपसूक येतं? तसं म्हणजे काय? तर तुम्ही कोणाला वाचवताय? तर तुम्ही आत्म्याला, म्हणजे त्या शरीराचं. तर वस्त्राला काही नाही हो. ते वस्त्र, जसं एखादा मुलगा बाहेरून आला आणि त्याचे वस्त्र मळलेली असतील, तर अंघोळ झाल्यावर तो तोच वस्त्र घालेल का हो, मलिन वस्त्र? नाही. नाही घालणार. म्हणूनच जसा आत्मा एक शरीर जीर्ण झाल्यावर, वृद्ध झाल्यानंतर जसं मरण होतं, जसं एखादा जीव थकून ते आत्मा ते शरीर त्यागतो आणि दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. अशा प्रकारे आपल्याला इथे दिसेल की हे शरीर जे एक त्यागलेलं शरीर आहे, त्यांनी या आत्म्याने दुसऱ्या शरीरात प्रवेश केलेला आहे. आणि म्हणूनच हा वेळोवेळी, जसं दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश, तसं मला सांगा बरं, की तुम्ही म्हणालात की मला माझ्या बालपणातलं बघायचंय आता, तर तुम्ही जाऊ शकता का पुन्हा बालपणात? शक्य आहे का तुम्हाला पुन्हा बालपण, पुन्हा लहान होणं शक्य आहे का वृद्ध काळामधून? नाही. नाही. तसाच नाही. हा प्रकार आहे की आत्मा हा पुन्हा, की तो पुढे पुढे जात असतो. म्हणजे या आत्म्याने रूप धारण केलेलं आहे. आत्मा एकच आहे, फक्त तुमचं शरीर बदलतंय. मग तुम्ही बालपणापासून तरुण झालात, थोडे शाळेत जाऊन मग कॉलेजमध्ये गेलात, युनिव्हर्सिटीत गेलात, मग नोकरी केली. मग असं जसं आपण एखादी लहान मूल पहिल्यांदी छोटंसं स्कूटर खेळतं, नंतर मग त्याला कार हवी असते, मोठा झाल्यानंतर त्याला बाईक मिळते, मग त्याला 4 व्हीलर मिळते. तर काय बदलतं हो?
बाह्य गोष्टी बदलतात, पण ती व्यक्ती तीच राहते, तसा तो आत्मा तोच राहतो. आणि म्हणूनच मृत्यूच्या वेळी दुसऱ्या शरीरात तो आत्मा प्रवेश करतो. आत्मसाक्षात्काराची जाणीव असणारा आत्मा अशा बदलामुळे आश्चर्यचकित होत नाही. आणि म्हणून हे जसं मी आता उदाहरण दिलं, की हा जो प्रवास आहे याच्यामध्ये मग तुम्ही दुचाकी सायकल पासून त्रिचाकी, मग ही छोटी सायकल, स्कूटर, हे सगळं चालवणारा कोण आहे हो? नियंत्रक तुम्ही आहात. म्हणजे कोण? तर तो आत्मा एकच आहे. तुम्ही बाह्य सगळं बदललेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये या सगळ्या आयुष्याच्या टप्प्यावरच्या प्रवासामध्ये आत्मा हा चिरंतन आहे. आत्म्याला काहीही त्याचं आश्चर्य वाटत नाही, की मी बालपणात होतो, का मी आता तरुण झालोय, की मी आता वृद्ध झालोय. त्याचं जेव्हा ते वृद्धत्व त्याचं काम संपलं, जीर्ण झालं तुमचं शरीर, की तो ते त्यागतो आणि पुढच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. अशा प्रकारे भगवंत सांगतायत. आणि म्हणून या 84 लक्ष योनींमधून हा आत्मा बघा, तुम्ही बघाल, की प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला आत्मा याच्यामध्ये दिसेल, की अशा या 84 लक्ष मनुष्य या 84 लक्ष योनींमधून प्रवास करतो. आणि म्हणून या माणूस कीटकांपासून ते अगदी मासे, कासव आणि अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचे मग हिंस्र प्राणी आणि पाळीव प्राणी या सगळ्याचे असे खूप बारीक कीटकांपासून असे 84 लक्ष योनींमध्ये भगवंत प्रवेश आत्म्याचा हा प्रवास आणि अशा प्रकारे हे जन्म घेतले जातात. आणि मग हे जीवनचक्र, हे जे आपण म्हणतो, या जीवनचक्रामध्ये जसं मी आता म्हटलं, की हे देह त्यागून, मग हे देह त्यागायला हे आपण कुठल्या ह्याच्यामध्ये आहोत, कुठल्या युगात आहोत हो आपण? कलियुगात. कलियुगात आहे. आणि हे जग काय आहे हो? प्रकृती काय आहे? पुन्हा प्रकृतीवर आलो आपण बघा. काल मी जसं सांगितलं, येस, भौतिक प्रकृती. आपण जे आहोत ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत. आणि या भौतिक प्रकृतीमध्ये आपण ह्या दुःखालयमध्ये आहोत. हे दुःखालय म्हटलंय हो याला. का म्हटलंय? जन्म, मृत्यू, जरा आणि म्हातारपण. म्हणजे की या गोष्टींनी, म्हणजे जन्म आहे, मृत्यू आहे, म्हातारपण आहे आणि रोग आहे, की या सगळ्या व्याधींनी, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, कारण शेवटी तुम्हाला या सगळ्यामधून या चक्रातनं जावं लागतं. आणि म्हणूनच कुठेतरी जेव्हा त्या आत्म्याला हे खाणं द्याल, जेव्हा तुम्ही अध्यात्माचा अभ्यास कराल, जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल, तेव्हा या सगळ्या भौतिक बंधनांपासून मुक्ती मिळायला खूप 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 हा प्रवास अत्यंत सुखकर असतो. आणि मग पुन्हा या चक्रामध्ये येण्याची गरज पडत नाही. भगवंत म्हणतायत, मी वाट बघतोय तुमची. भगवंत म्हणतायत, की तुम्ही जेवढ्या भक्तीने, की स्पिरिच्युअल म्हणजे वाट कुठे, की भगवंत सांगतायत, की तुम्ही अध्यात्मामध्ये या, तुम्ही करा. मग पुढे जाऊन आपल्याला ऐकायचं ते आता, की नुसतं तुम्ही मला सांगा, की तुम्ही म्हणालात, की जर अगदी म्हातारपण आलं आणि रिटायरमेंट झाली, की आता चला, आता मी भगवद्गीता ऐकायला मोकळा, आता मी वाचायला. पण असं आहे का हो खरंच? अजिबात नाही. अगदी खरी गोष्ट. अजिबात मला नाही. सांगा, एखादी व्यक्ती जर तुम्ही म्हणालात, की 10वी मध्ये गेलाय, तर ठीक आहे, मी शेवटच्या महिन्यात करीन अभ्यास आणि करीन हे, असं होईल का हो? लहान नाही. मुलाला राखून दिलं नाही. कारण जेव्हा तुम्ही टप्प्याटप्प्याने, जेव्हा तुम्ही एखादी प्रत्येक पायरीवरून, जसं आपण पहिल्याच अध्यायात बघितलं, की पायरी आहे ही. मग तुम्ही श्रीला प्रभुपाद हे शुद्ध भक्त का होते हो? कारण वयाच्या 5व्या वर्षापासून ते बीज रोवलं गेलं होतं. तुम्ही आता सुद्धा आपल्या या इस्कॉनमध्ये बघाल, अहो छोटी-छोटी मुलं जेव्हा भगवद्गीता शिकायला येतात, मला इतकं मी 3-4 बॅचेस मुलांच्या घेतल्या. आता मी तुम्हा मोठ्यांबरोबर आहे, हा अनुभव खूप वेगळा आहे. पण मी तुम्हाला सांगते, त्या निष्पाप मुलांबरोबर जेव्हा मी त्यांना शिकवत होते, की मला एक वेगळा आनंद, की आज त्या वयामध्ये किती नशीबवान आहेत ती मुलं, की आज त्यांना त्या वयामध्ये, आणि मी त्यांचं प्रत्येक दिवशी कौतुक करायचे, की मला कौतुक वाटतंय तुमचं, की तुम्ही ही भगवद्गीता शिकायला आलेले आहात. म्हणजे मला याच गोष्टी सगळ्यात कौतुक आहे, की आज वयाच्या 6व्या 8व्या वर्षी जेव्हा त्यांना भगवद्गीता, की मी त्यांना निश्चित सांगितलं, की तुम्ही इतके जवळ आहात, की तुम्हाला प्रत्येकाच्या या आयुष्याच्या टप्प्यावरती तुम्हाला या भगवद्गीतेचं अगदी मार्गदर्शन होणार आहे. आणि त्या दृष्टीने म्हणून हा विचार करणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण मग भगवंत सांगत नाहीये तो. कृष्ण सांगत नाही, की तुम्ही अगदी तेव्हा करा, म्हातारपणी नामस्मरण करा आणि मी तुमची काळजी घ्यायला आहे. अत्यंत चुकीचं आहे. कृष्ण सांगतायत अर्जुनाला आता, तू लढ, तू युद्ध कर, तू तुझं कर्म कर. मी आहे, मी तू काळजी घ्यायला आहे, पण तू तुझं कर्म कर. फळाची, म्हणून त्या कर्म करताना तू अगदी सगळं झालंय आणि तू सगळ्याची आनंद घेऊन, पण त्या गोष्टीमध्ये जर कुठेतरी ती कृष्ण भावनेने नाही केली, ज्याच्यात कृष्ण नाही त्याच्यात राम नाही. आपण म्हणतो ना, ज्याच्यात राम नाही तर काम नाही, की ज्या गोष्टीमध्ये तुम्ही जर राम नाहीये, कृष्ण नाहीये, मग तुमच्या त्या भावनेला, त्या तत्वाला काहीही अर्थ नाहीये.
आणि मग निरर्थक आहे ती गोष्ट. हा एक सुंदर श्लोक आहे जो मी तुम्हाला सांगू इच्छिते की मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदः अगामापायिनो नित्यास तांस्तितिक्षस्व भारत. कुणाचा डिस्टर्बन्स येतोय का? जरा म्यूट व्हाल का प्लीज? आवाज येतोय मला. कोणी अनम्यूट असेल तर प्लीज म्यूट व्हा. ठीक आहे, थँक्यू. हे कुंती पुत्रा, आनंद आणि त्रासाचे कायम स्वरूपी स्वरूप आणि त्यांचे योग्य वेळी गायब होणे हे हिवाळा आणि ग्रीष्म ऋतूंचे येणे जाण्यासारखे आहे. आणि म्हणूनच जसं मी सांगितलं की जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयामध्ये आहोत, परंतु हे जे सुख दुःखाचे आणि हे जे सगळ्या या पृथ्वी तलाव या भौतिक जगामध्ये भगवंत सांगतायत की हे कुंती पुत्रा, हे जे त्रासाचं, जसं एका राजाला एक कागद, एका साधूनी हातामध्ये एक कागद दिला हो आणि सांगितलं की तो अत्यंत करुणेमध्ये, अत्यंत अशा ह्याच्यामध्ये होता आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तू हा कागद घे, पुढे जा आणि थोड्या कालावधानेच हे कागद उघड आणि बघ, तेव्हा तुला अत्यंत बरं वाटेल. मग कुठेतरी त्या राजाला उत्सुकता होती, कारण तो कुठेतरी द्विधा मनस्थितीत होता, खूप दुःख मनस्थितीत होता. पण पुढे जाऊन जेव्हा त्यांनी त्याला कुठेतरी ते राहवलं नाही, तर त्या साधूंनी काय त्याच्यामध्ये लिहिलं होतं, शास्त्र ज्यांचं अगदी अभ्यास होता त्यांनी लिहिलेलं की ही वेळही निघून जाईल. म्हणजे का, की सुखाची वेळ असू दे, दुःखाची वेळ असू दे, पण ही वेळ निघून जाणार आहे. त्यामुळे तू त्याचं दुःख करत बसू नको. म्हणून हे ग्रीष्म ऋतूसारखं आहे आणि हिवाळ्या पावसाळ्यासारखं आहे. जसं आपण या स्लाइडमध्ये बघतोय की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तशा या जे त्रासाचं स्वरूप आहे हे या याच्यासारखं असतं, या ऋतूंसारखं असतं आणि मग ते येणारं आणि जाणारं, गायब होण्यासारखं असतं आणि त्याप्रमाणे आपण त्या गोष्टींना बघत असतो. आता हे काही स्लाइड्स थोडे रिपीट होत आहेत इथे. मी पुन्हा येतेय. हां, तर ही गोष्ट मी तुम्हाला सांगायची नक्की, की आपण जेव्हा म्हणतोय, की आत्मा नाही आणि आपण शरीर आहोत, तर ही एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी, जे मी तुमच्यासाठी वाचते ती गोष्ट. राजा चित्रकेतू याला 10,00,000 मांस बायका. राजा चित्रकेतू हा अध्यात्म पुराणामध्ये, भागवतामध्ये ही गोष्ट आहे, की ज्याला 10,00,000 मांस बायका होत्या आणि अंगिरा महर्षी ऋषी राजाची जेव्हा त्यांनी भेट घेतली, तेव्हा त्या खोल चिंतेत, कारण त्याला वांस बायका असल्यामुळे त्याचा वंश पुढे जात नव्हता आणि म्हणून चित्रकेतू साम्राज्य म्हणजे पुत्राशिवाय काहीच नाही आणि म्हणूनच त्याला पुत्रशोक म्हणजे पुत्र नसल्याचं त्याला दुःख होतं. महर्षी यज्ञ करतात आणि राजाच्या ज्येष्ठ पत्नीला मुलगा होतो आणि बाकीच्या पुत्रहीन राण्या स्वतःचा निषेध करतात. म्हणजे का, की त्या बाकी राण्यांना होत नाही, पण यज्ञाचं एक फलित फक्त त्याच्या ज्येष्ठ राणीला मिळतं. मग बाकीच्या राण्यांच्या मनामध्ये नक्कीच एक द्वेषभावना निर्माण होते आणि मग होणाऱ्या बाळाला चक्क त्या विष देतात आणि दुःखाने राजा चित्रकेतूचा नाश. म्हणजे का, की त्या पुत्राचा जातो तो मुलगा आणि त्या बाळाला विष दिल्यानंतर मरण होतं त्या मुलाचं. दुःखाने राजा चित्रकेतूचा नाश होतो. राण्या आपल्या पुत्रांच्या मृत्यूसाठी भगवंताला दोष देतात. राज्य शोकसागरामध्ये बनते. महर्षी आणि नारद मुनी स्पष्ट करतात की महान आत्मे लोकांना शिकवण्यासाठी पृथ्वीवर फिरतात. बायका, मुले, घर हे मानसिक उत्स आहे. म्हणजे काय सांगताय तिथे, की तुम्हाला हे आहे, हे भौतिक प्रकृती आहे आणि या भौतिक प्रकृतीमध्ये अध्यात्माने परिपूर्ण असे सगळे तुम्हाला चांगल्या गोष्टींच्याच मार्गदर्शन, चांगल्या गोष्टीच्या मार्गावर. देव ऋषी नारद समजू शकत होते की चित्रकेतूचं आपल्या मुलावर प्रेम अत्यंत प्रेम होतं आणि असं होणार नाही की त्याला, म्हणूनच त्यांनी त्याच्या प्रेमाला, की देवऋषी ते कोणत्या जीवाचे माझे आई वडील आहेत. आत्म्याला आई वडील असतात का? तर आई वडील, भाऊ, मित्र हे काही नसतात. अनेक वेळा मी त्यांचा बाप होतो आणि अनेक वेळा ते माझे होतात. अनेक वेळा ते माझे मित्र आणि शत्रूही होते. ही सर्व नाती तुमच्या नश्वर देहामुळे आहेत आणि जसे तुम्ही तुमचा नश्वर अवशेष मागे टाकता, तसे तुम्ही तुमची नातीही मागे टाकता आणि मग प्रत्येक जण स्वतःच असतो आणि त्याला त्याच्या कर्माप्रमाणे दुःख भोगावे लागते. आणि हे जेव्हा आध्यात्मिक, हे जेव्हा ज्ञान नारद मुनी प्रत्यक्ष जेव्हा देतात राजा चित्रकेतूला, की हे नाती नाहीयेत आणि हे नश्वर आहे सगळं, हे सगळं क्षणभंगुर आहे आणि ज्यांना त्यांचं दुःख भोगायचंय, जी वेळ आलेली असते ती कोणी टाळू शकत नाही. आणि म्हणूनच जेव्हा हे कळतं की तुमच्या नश्वर जीवनाच्या पलीकडे फक्त तुमची कर्मच तुमच्या सोबत असतात, मृत्यूनंतर तुम्ही एकटे असता. म्हणजे तो देह टाकला जातो पण तो आत्मा आहे त्या मुलाचा. म्हणून कुठेतरी जेव्हा ही आध्यात्मिक ज्ञान, जेव्हा राजा चित्रकेतूला ह्याची प्रचिती येते आणि सांगितलं जातं, तेव्हा त्याचं मुलाविषयीचं दुःख कमी होतं आणि तो शोक करणं, की तो राजा असतो, शेवटी त्यांनी त्याचं जर असं तर सगळ्या प्रजेचा, सगळ्या गोष्टीचा नाश होईल. पण कुठेतरी भगवंताला कारणीभूत न धरता, की त्याची कर्म त्याला कुठे घेऊन जातात आणि हा
नश्वर देह आहे. तर अशा प्रकारे भगवंत सांगतायत अर्जुनाला म्हणून याच्या पुढे की म्हणून तू हा देह आहे, हा देह नसून हा आत्मा आहे. आणि म्हणूनच तुला की या ज्या दुसऱ्या 2.36 मध्ये भगवंतांनी सांगितलं आहे, तो श्लोक मी म्हणून दाखवते तुमच्यासाठी. अवाच्य वादांश बहून वदिष्यति तवा हितः निंदस्तस्व सामर्थ्यम ततो दुःखम तरम तु किम. तुझे शत्रू तुला निंदनीय. भगवंत सांगतायत अर्जुनाला की तू लढलं पाहिजेस, तू युद्ध केलं पाहिजेस. तू आत्मा नसून, आपण आत्मा असून शरीर नाही आहोत, तर त्याच्यामुळे तू कुणाचाही वध करणार नाहीयेस. तू हे सगळे मेलेले आहेत, यांचा नाश झालेला आहे. तू फक्त एक इन्स्ट्रुमेंट आहेस, एक माध्यम, एक निमित्त आहेस. आणि म्हणूनच तू जर युद्ध केलं नाहीस, म्हणजे तुला का जर त्याला वाटतंय की तू एन्जॉयर, म्हणजे काय की पहिले त्यांनी करुणेबद्दल सांगितलंय, त्याच्यानंतर भगवंत येत आहे की त्याला आनंद वाटत नाहीये कुठल्या गोष्टीमध्ये, की मी माझ्या परम आजोबांना मारणार आहे, मी माझ्या गुरूंना मारणार आहे, आणि या सगळ्यांना मारून भगवंत मला काय आनंद मिळणार आहे. तर मला कुठल्याही प्रकारचा आनंद मिळणार नाहीये, तर मी का यांना मारू, माझ्या प्रियजनांना मारून मला कुठला आनंद मिळणार आहे. भगवंत सांगतायत की आनंद मिळणार नाहीये, परंतु तुला कशामध्ये आनंद मिळणार नाहीये की तू जर हे युद्ध केलंस, की बघा की युद्ध केलं तरी तुला पृथ्वीलोक मिळणार आहे. युद्ध केल्यावर तू जेव्हा जिंकशील तेव्हा या भौतिक युगामध्ये तुला चांगलंच मिळणार आहे, की तुला तुझा अगदी नावाजलं जाईल, तुला की तुला या पृथ्वी तलावर नावाजलं जाईल. आणि जरी तू मारला गेलास, या युद्धामध्ये जरी तू मारला गेलास, तरी तुला इंद्रलोक, तुला स्वर्गलोक प्राप्त होईल. आणि तिथेही तू त्या स्वर्गलोकामध्ये तुझी, हे बघा, जसं तू भगवंत सांगतायत, आणि म्हणूनच भगवंत सांगतायत तू तुझं कर्म कर, तू लढ का, कारण जरी तू जिंकलास तरी तुला पृथ्वी लोकावर राजा बनणार आहेस तू, आणि जरी तू हरलास तरी तुला स्वर्गलोकामध्ये तुला पूर्णपणे सगळ्या सुखांचा उपभोग घेता येणार आहे. पण जर तू हे युद्ध केलं नाहीस, तर तुझे शत्रू तुला निंदनीय शब्द बोलतील, तुझ्या क्षमतेचा तिरस्कार करतील. तुझ्यासाठी यापेक्षा वेदनादायक कुठलंही असू शकत नाही. आणि एका योद्ध्याला, एका क्षत्रिय योद्ध्याला याच्यापेक्षा दुसरं काहीही असू शकत नाही, तिरस्कार. आणि मग तुला त्या भावनांनी, तुला त्या गोष्टीचं त्याच्याविषयी त्याच्यापेक्षा वेदनादायक असं काहीही नाही. आणि म्हणून तू तुझं कर्म कर, तू लढ. आणि म्हणून तू कुठल्याही प्रकारचं चुकीची गोष्ट करत नाहीयेस. तू त्याच्यामधनं जी एन्जॉय, तू जे काही त्याच्यामधनं मिळणार आहे ते तू योग्य पद्धतीने करणार आहेस. अशा प्रकारे भगवंत सांगतायत की तू ते करण्याचं, तू कर्म केलं पाहिजेस तुझं. आणि नंतर मग एका पापपूल, म्हणजे काय की तिसऱ्या गोष्टीमध्ये भगवंत सांगतायत की तू पाप करत नाहीयेस. आता अर्जुनाला वाटतंय की मी जेव्हा या गोष्टींना मारणार आहे, मी जेव्हा माझ्या गुरूंची हत्या करीन, मी जेव्हा माझ्या आजोबांचा वध करीन, तेव्हा मी हे सगळं चुकीचं वागतोय, मी माझ्या गुरूंची हत्या कशी करू शकतो, हे पाप असू शकतं. परंतु भगवंत सांगतायत की हे पाप नसून ही कुठलीही, मग पाप कुठलं असतं हो, जेव्हा चुकीची गोष्ट केली जाते तेव्हा ते नक्कीच पाप आहे. परंतु इथे छोटीशी कथा अशी सांगायची आहे, 2-3 गोष्टी अशा सांगायच्या आहेत की इथे हा उंदीर दिसतोय. भागवतामध्ये ही कथा आहे सुंदर. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की एक हा छोटासा उंदीर आहे, कसा मोक्ष मिळतो त्याला. आणि त्यांनी काय केलं आहे, तर त्याला खायला हवं असतं, तो चेरी खातो बरं का. एखादी त्याला भूक लागलेली असते म्हणून तो चेरी खातो, आणि त्याच्यानंतर त्याने पोट भरत नाही म्हणून तो पुढे जाऊन एका देवळामध्ये त्याला एक दिवा दिसतो, तो मिणमिणता दिवा असतो. आणि तो मिणमिणता दिवा त्याला कुठेतरी त्या चेरीसारखाच दिसतो, आणि म्हणून त्या चेरीसारख्या दिसणाऱ्या दिव्याजवळ तो जातो, आणि त्या दिव्याची वात हातात घेऊन चक्क तो फिरवतो अशी की त्याला वाटतं ते खायलाच आहे. पण काय होतं, तो जळता दिवा असतो, आणि तो जळता दिवा त्याच्या घेतला जाऊन काय होतं, तर तो मरतो उंदीर. परंतु काय, कृष्ण याला कुठल्या ह्यानी बघेल बघा, की आध्यात्मिक. आता तुम्ही जर बघाल तर एक स्पिरिच्युअल आणि मॉरल, म्हणजे तुम्ही जेव्हा एक आध्यात्मिक दृष्टी त्याला येते, तेव्हा कृष्ण जेव्हा या उंदराला बघतात की कृष्ण याला मोक्ष का देत आहे, कारण त्यांनी त्या दिव्याला फिरवून आरती केली कृष्णाची, की जेव्हा तो मिणमिणता दिवा होता तेव्हा त्याच्याकडून अनावधानाने का होईना, म्हणजे नकळतपणे का होईना, पण कृष्णाची पूजा केली गेलीये, कृष्णासमोर ते झालंय. आणि मग कुठेतरी ती नकळत त्याला ती मोक्ष मिळण्यासाठी कारणीभूत झालेली आहे. आणि तशाच प्रकारे पुढे जाऊन हनुमंत, दुसरं उदाहरण असं हनुमंताचं, कारण हे पाप का नाही हे भगवंत सांगतायत.
तर हनुमान आपल्याला माहितीये जे त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचे सेवक होते आणि त्यांनी रावणाची लंका जाळली हो पूर्ण. तर का जाळली होती रावणाची लंका? मग त्यांनी तर पाप केलेलं होतं ते. बरोबर? तुम्ही काय म्हणाल त्याला? रावणाने जेव्हा हनुमंतानी लंका जाळली, तर तेव्हा त्यांनी रावणाचं फक्त महल जाळावा. त्यांनी का सगळ्या गोष्टी जाळल्या? त्यांनी त्याच्याबरोबर इतर गोष्टी पण कशा जाळल्या? हे तुम्हाला बरोबर वाटतं? तुमच्या मनाला याच्यात काय विचार येतो? आपण तर हनुमंताची पूजा करतो, त्यांनी योग्य गोष्ट केली आहे. मग ती का केली जाते? काही सुचतंय याच्याबद्दल? किंवा काही विचार करू शकताय? शक्ती माताजी प्रदर्शन मी केलंय बोलू? त्याने. हो, बोला. शक्ती त्या माताजी प्रदर्शन. अगदी बोलतायत बरोबर. म्हणून मी गप्प बसले. हां, हां. नाही बोला. बोला. त्याला रावणाला श्रीमंतीचा गर्व होता, तो अहंकार नाहीसा करायचा होता त्याला. बरोबर. ते अगदी बरोबर. पण मग रावणाची लंका त्यांनी रावणाचा महल जाळावा. का बाकी सगळ्या गोष्टींचं जाळून सुद्धा तुम्ही असं म्हणाल, कारण की मग त्याला त्याच्यामध्ये लंकेचाच त्याला गर्व होता ना, लंकेचाच सोन्याची गर्व. लंका म्हणून. अगदी बरोबर. म्हणजे त्याच्याबरोबर पण त्याच्या पुढे जाऊन बरोबर. धन्यवाद माताजी. त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगू इच्छिते, की जे केलं हनुमंताने केलं, रावणाची लंका जाळली, ही जाळली. आता आपण जेव्हा म्हणतो, आपण या भौतिक जगामध्ये आहोत, तेव्हा मनुष्याकडनं 5 पापं किंवा कुठल्या गोष्टींना अवहेललं जातं तर बघा, की मनुष्य जेव्हा कोणाचं घर जाळतो, जसं कौरवांनी पांडवांचं घर जाळलं. त्याच्यानंतर कुणावर शस्त्राने अटॅक केला जातो. त्याच्यानंतर कुणाला विष दिलं जातं. त्याच्यानंतर कुणाशी काय आपण म्हणतो ना, की कुणाला फसवलं जातं, कुणाला पळवून नेलं जातं आणि या गोष्टींचा विरोध केला जातो, निषेध केला जातो. कारण या गोष्टी चुकीच्या आहेत. भौतिक जगामध्ये या गोष्टींना चुकीची मान्यता दिली जाते. परंतु हीच गोष्ट हनुमंताची सेलिब्रेट का केली जाते? का आपण एवढा त्याचा आपण त्याचा गौरव करतो, आपण याचा खूप मोठी आपण म्हणतो ना प्रार्थना करतो भगवंतांची. कारण हे भगवंतांच्या सेवेसाठी, हे रामासाठी केलेलं आहे. हे जे काही हनुमानाने केलं, हे त्यांच्या प्रभू रामचंद्रांसाठी केलं. प्रभू रामचंद्रांचे सेवक होते ते आणि जे काही केले ते रामाच्या सेवेमध्ये केलेलं आहे. जसं मी तुम्हाला मगाशी या उंदराची गोष्ट सांगण्याचं तात्पर्य होतं, की नकळतपणे का होईना भगवंतांची पूजा झालेली आहे. मग ती कुठेही वाया जात नाही. जसं या खारुताईचं चित्रात दाखवलंय, की ही खारुताई भगवंतांना सेतू बांधवताना मदत करत असते. हनुमान येतात आणि म्हणतात, "अगं तू काय करतीयेस हे? तुझ्या एवढ्याशा दगडाने काय होणार आहे?" तेव्हा ती नाराज होते हो बिचारी आणि मग भगवंतांकडे जाते. प्रभू रामचंद्र तिला हातात घेतात आणि मग हनुमानाला सांगतात, "अरे, तिची सुद्धा सेवा ही तेवढीच महान आहे." आणि आपण म्हणतो ना, की प्रत्येक छोट्या-छोट्या खारीचा वाटा म्हणून आपल्याकडून म्हटलं जातं, की माझा खारीचा वाटा आहे याच्यामध्ये. म्हणून ती बोललेली गोष्ट कधीही नुकसान नसतं आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतो, की या प्रयत्नात कोणतेही नुकसान होणार नाही आणि या मार्गावरील थोडी प्रगती एखाद्याला सर्वात धोकादायक प्रकारच्या भीतीपासून वाचवू शकते. आणि कुठेतरी जे काही केलेलं असतं, ते नक्की पोहोचतं. आपण म्हणतो ना, की कुणाचं तरी पुण्य आडवं येतं किंवा तुम्ही जे चांगल्या गोष्टी असतात, त्या नक्कीच तुमच्या कामी येतात आणि जे म्हणून सत्कर्म, जे सकाम आपण याच्यावर येणार आहोत कर्म, अकर्म, विकर्म, की तुम्ही जेव्हा अकर्म करता, या कर्म हे मनातल्या आध्यात्मिक भावनेने मग ते कृष्णासाठी करता, जे भगवंतांसाठी करता, त्याला नक्कीच महत्व आहे. आणि म्हणून या अकर्माला जसं नारद मुनी जे पृथ्वी तलावर त्यांना सांगितलेलं तुम्ही जागोजागी फिरायला लागेल, पण कुणासाठी करत होते हो? नारायण, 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 नारायण. की भगवंतांसाठी करत होते. मग भगवंतांसाठी कारण त्या प्रत्येक कामामध्ये, नावामध्ये भगवंत होते. अशी ही अध्यात्मावर केलेली सेवा म्हणजे प्रत्येक या गोष्टीवर जेव्हा आध्यात्मिक त्याला दृष्टिकोन. मग आता हे छोटी-छोटी का असेना, ही हा मनुष्य सेवा करतोय, ती पण कुणासाठी? तर या इस्कॉन मंदिरामध्ये एखाद्या छोट्या मुलाला वस्त्र नेसवताना पण या अध्यात्माचं मग हे कुणासाठी करतोय? कृष्ण सेवेसाठी तेव्हा त्या मुलाला तयार करताय. म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये ती कृष्ण भावना. आपण अन्न शिजवतो हो. अन्न शिजवतो जेव्हा तुम्ही मग मगाशी मी जेव्हा सांगत होते, की जेव्हा आपण काही गोष्टी आपल्याकडे आहेत. आता जेव्हा आपण म्हणतो सांगण्याचं तुम्हाला 2 गोष्टी मी तुम्हाला इथे सांगेन. 1 मिनिट हां. हां, ती स्लाईड मी शोधत होते. ठीक. ओके. तर म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जसं हे पाप करण्यापासून परमेश्वर सांगतायत, की हे पाप केलं जात नाही. म्हणून अर्जुनाला सांगतायत, की हे भगवंतांसाठी हे तू चांगली गोष्ट करतोयस आणि हे कर्म हे पाप नसून तू तुझं कर्म कर. तू युद्ध कर.
तू तुझ्या मनातला संघर्ष दूर करून तू युद्धाला तयार हो. आणि म्हणूनच भगवंत इथे कुठे सांगतायत. आणि त्याच्यानंतर आपण येतोय की आपण ही जी पारिवारिक परंपरेवर आपण नंतर येऊ, परंतु हे स्थितप्रज्ञता म्हणजे जसं त्याला जो इनडिसिसिव्हनेस आलेला आहे, हा जो चौथा टप्पा आणि चौथा जो हे आहे, तो वंश परंपरेचा आपण तिसऱ्या अध्यायामध्ये थोडा घेणार आहोत, की ज्याच्यामध्ये वर्णाश्रम आणि वर्णाक्षर, की ज्याच्यामध्ये नंतर राज्य म्हणजे तू आत्ता तर मारतोयस, आत्ता त्यांचे वंश आणि आत्ता तुला वाटतंय तू यांना मारतोयस, परंतु जेव्हा जेव्हा या सगळ्याचा ऱ्हास होईल आणि जेव्हा युद्धानंतर जे युधिष्ठिर राज्य करतील, तेव्हा ते रामराज्य असेल आणि त्या रामराज्यामध्ये वर्णाश्रम असेल सगळा. आत्ता तुला दिसतंय परंतु या नायनाट, परंतु आपण जसं म्हणतो ना, भाताच्या शेतामध्ये बारीक बारीक तृण पण त्याच्यामधनं केले जातात, मग काढले जातात तृण. तसे हे कृष्ण आता धर्माची स्थापना करण्यासाठी या सगळ्यांचा नाश होण्याची गरज आहे. आणि म्हणून अर्जुना, या सगळ्यांचा जरी नाश झाला तरी पुढे जाऊन हा वंश जेव्हा युधिष्ठिर महाराज सिंहासनावर बसतील तेव्हा रामराज्य असेल हो, तेव्हा वर्णाक्षर नसेल. मग कुठल्याही स्त्रीला कुठल्याही चुकीच्या मार्गाने जावं लागणार नाही. आणि म्हणूनच कुठेतरी प्रत्येकाला महत्व दिलं जाईल, प्रत्येकाला तो न्याय दिला जाईल, सत्याची बाजू आणि धर्माच्या बाजूला न्याय मिळेल. आणि म्हणूनच कुठेतरी धर्माचं राज्य प्रस्थापित होईल. आणि त्यासाठीच या वंश परंपरेला आणि मग तिसऱ्या अध्यायात आपण याच्या अजून खोलात जाणार आहोत, जसं मी सांगितलं. म्हणून आता मी वरवरचं हे कारण सांगितलंय. आणि मग स्थितप्रज्ञता, आपण या महत्वाच्या टप्प्यावर आता येतोय की स्थितप्रज्ञता कशी असावी, का इनडिसिसिव्हनेस आलाय. जसं आता माताजींनी मगाशी सांगितलं की नृसिंहाचा अवतार घेतल्यावर प्रल्हाद महाराजांसाठी नृसिंहाचा, इथे आपण आता येतोय की प्रल्हाद महाराज. आणि म्हणूनच स्थितधीर मुनी, की कसं स्थितप्रज्ञ एक सेकंड ना, एक सेकंड द्या मला. थोडा कमी असल्यामुळे एक आपल्याला 5 मिनिटं, हा अध्याय आपला आज मोठा आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडा एक 5 मिनिटं आपण आता हा शेवटचा मुद्दा घेतोय. तर स्थितप्रज्ञता कशी असावी, इनडिसिसिव्हनेस कशामुळे आहे, अनिश्चितता, मनाची जी द्विधा मनस्थिती असते आणि ही द्विधा मनस्थिती नसावी जेव्हा, म्हणून भगवंत सांगतायत की त्याच्यासाठी मन तुझं कसं असावं. तर ही स्लाइड आपण म्हणून बघत होतो की जेव्हा अर्जुनाला, मला सांगा या चित्रात तुम्हाला कोण दिसतंय? कोण आहेत हे? द्रोणाचार्य. अगदी बरोबर, द्रोणाचार्य, बरोबर. आणि द्रोणाचार्य कोणाला शिकवतायत? अर्जुनाला. अगदी बरोबर. म्हणजे भगवंत दाखवतायत की दृष्टिकोन कसा असावा आणि कशी एकाग्रता तुला आणायची आहे. तू प्रत्यक्ष, ज्यांनी द्रोणाचार्यांनी तुला, जेव्हा द्रोणाचार्यांनी सगळ्या शिष्यांना विचारलं की तुम्हाला समोर काय दिसतंय, तर कोणी सांगितलं मला समोर एक झाड दिसतंय, मला पक्षी दिसतोय, मला पानं दिसतायत, मला फुलं दिसतायत, मला नुसतंच एक झाड दिसतंय, त्याच्या पाठीमागे काय दिसतंय. पण जेव्हा अर्जुनाला विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. आणि म्हणून फोकस, एकाग्रता, जे या मार्गावर आहेत ते हेतूने दृढ आहेत आणि त्यांचे ध्येय एकच आहे. हे कुरुच्या प्रिय बालका, निर्विकार असलेल्यांची बुद्धी अनेक शाखांनी युक्त असते. आणि म्हणूनच अनेक शाखांनी म्हणजे तू अनेक शाखायुक्त असा विचार करू नकोस, तर तू एका व्यवसायात्मक विचार कर आणि तू एकाग्र दृष्टीने विचार कर. आणि ही जेव्हा तू एकाग्रता मनामध्ये आणशील, जेव्हा तू ते केंद्रित करशील, त्याच्यासाठी स्थितप्रज्ञता पाहिजे, स्थितधीर मुनी पाहिजे आणि त्याच्यासाठी ती दृढ विश्वास पाहिजे. कोणामध्ये होता तो? माताजींनी ऑलरेडी त्यांचं एक उदाहरण दिलेलं आहे, ज्याच्याकडे आपण येतोय आता, की प्रत्यक्ष प्रल्हाद महाराज जे प्रत्येक दिवशी मरणाला सामोरे जात होते, प्रत्येक दिवशी, असे हे स्थितधीर मुनी. भगवान म्हणाले, हे पार्था, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो, जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. दुःखश्वनुद विघ्न मनहा सुखेषु विगत स्मृतः वीत राग भय क्रोध
स्थिती मुनिरुच्यते, जो विविध दुःखातही मन विचलित होत नाही, आनंद असतानाही आनंदी होत नाही, जो आसक्ती भय क्रोधापासून मुक्त असतो, त्याला स्थित चित्ताचा ऋषी म्हणतात. असा हा दृढ विश्वास प्रल्हाद महाराजांचा होता. हिरण्यकश्यप ते त्यांचे वडील होते. का त्यांना मान्य नव्हतं? कारण त्यांना कुठेतरी द्वेषभावना होती की यांनी नारायणाला म्हणू नये सर्वोत्तम पुरुष, जो सर्वांचा नियंत्रक आहे तो मी आहे, नारायण नाहीये. पण प्रल्हाद महाराजांचे कोण होते की सुपर, म्हणजे जे कोणी सर्वोच्च नियंत्रक आहेत ते भगवान विष्णूच आहेत, आणि म्हणून सतत नारायण नारायण भगवंतांचा जप करत असायचे ते. परंतु हिरण्यकश्यपूला हे सहन झालं नव्हतं, आणि म्हणून प्रत्येक दिवशी त्यांना वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जायला लागायचं. अग्नीमध्ये सुद्धा त्यांनी सामोरं जाऊन, पण कुठेतरी खूप स्थितप्रज्ञता. कारण दृढ विश्वास होता की भगवंत माझी रक्षा करणार आहेत. आणि जसं माताजीने सांगितलं की ही जेव्हा हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लाथ मारली, तेव्हा भगवंत ते खांबात नव्हते, पण ते प्रकट झाले. का? कारण आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की पुढे जाऊन आपण त्या श्लोकांमध्ये येणार आहे, भक्तांच्या रक्षणासाठी, दृष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी भगवंत येत आहेत. प्रत्येक युगामध्ये अवतार घेत आहेत भगवंत. आणि म्हणूनच हे स्थितप्रज्ञता, ही स्थितप्रज्ञता आणण्यासाठी की मग दुःख असो, सुख असो की आनंद असो, चांगलं दुःख मिळू दे, परंतु त्याच्यामध्ये स्वतःचा समतोल राखणं, स्वतःला स्थितप्रज्ञ राखणं, हे कधी शक्य आहे? जेव्हा तुम्ही नामस्मरणाने स्वतःचा आध्यात्मिक पातळी तुम्ही उच्च कराल, तेव्हाच ह्या गोष्टी शक्य आहेत. आणि म्हणून ही स्थितप्रज्ञता आणण्यासाठी आपल्याला काही गोष्टींना काय बघायचं आहे की कशा प्रकारे आपण या गोष्टींना बळी पडतो. माणूस या गोष्टींना बळी का पडतो? तर हे का सुंदर पुढच्या श्लोकामध्ये सांगितलं. ऍक्च्युली तो श्लोक ठीक आहे, हा 1-2 स्लाइड आपल्याला आहेत. तो श्लोक मी तुमच्यासाठी वाचते जो आपण वाचला होता, आणि त्या श्लोकाचा अर्थ मी तुम्हाला सांगते. क्रोधात् भवति सम्मोहान् स्मृती विभ्रमः, स्मृतिभंशांश बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. कसं माणसाची अधोगती कशी होते? माणसाची अधोगती होण्याला कारण आहे, आणि म्हणून कुठेतरी स्थितप्रज्ञता यायला तर ती लेवल पाहिजे. परंतु इंद्रियांच्या वस्तूंचं चिंतन करताना माणसाला त्याच्याबद्दल आसक्ती निर्माण होते. एक छोटीशी गोष्ट प्रभुपादांनी इथे सांगितली आहे. एक मुलगा आणि एक मुलगी असतात, आणि तो मुलगा त्या मुलीला बघतो बरं का. त्या मुलीला बघितल्यानंतर नुसतं एक दृष्टी आणि एक अटॅचमेंट कुठेतरी एक तयार होतं की हो, नंतर पुढे जाऊन का कुठेतरी एक मनामध्ये आसक्ती तयार होते की हो आपल्याला बरोबर राहायचंय. आणि मग बरोबर राहिल्यानंतर काय की कुठेतरी मग त्या आसक्तीचा पुढे झाल्यानंतर ते लग्न करतात. लग्न केल्यानंतर मग काय की कुठेतरी मग सहन न होणाऱ्या गोष्टींचा क्रोध निर्माण होतो. बरोबर राहिल्यानंतर खटके उडणं, वाद होणं. मी केलं आहे पण त्या गोष्टीला ऍक्सेप्ट करणं खूप जरुरीचं आहे ना. आणि मग ते क्रोधाला निर्माण करतं, क्रोध भ्रमाला निर्माण करतं, आणि पुढे जाऊन मग त्या अधोगतीला कुठेतरी निर्माण करतं, जे आपण या गोष्टीमधून बघू शकतो की त्या गोष्टीचं चिंतन केलं जातं, त्याच्याबद्दल आसक्ती, मग ती मोह निर्माण होणं, त्याची तीव्र वासना निर्माण होणं. त्या तीव्र वासनेच्या आहारी गेल्यानंतर मग चिडचिड होणं, मनामध्ये क्रोध निर्माण होणं, आणि मग पूर्णपणे माणूस भ्रमामध्ये असतो की ही गोष्ट आपल्याला पाहिजे. आणि म्हणून त्या गोष्टीला जेव्हा माणूस फक्त स्वतःचा उपभोग घेण्यासाठी भोगत असतो की ही माझ्या उपभोगासाठी मला वस्तू हवी आहे, आणि मग ती कुठेतरी या भ्रमामध्ये माणूस असतो, आणि त्या भ्रमाचा भोपळा जेव्हा फुटतो तेव्हा ती बुद्धिमत्ता पुष्ट नष्ट झालेली असते. मग ती बुद्धी काम नाही करत हो, आणि मग ती पूर्णपणे गोंधळात टाकते, मी हे काय केलंय. आणि मग त्या बुद्धीला, जी पूर्ण गोंधळात टाकलेली बुद्धी असते, ती कुठेतरी नाशाकडे नेत असते, विनाशाकडे नेत असते. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये म्हटलंय की प्रत्येक गोष्टीला, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार कसा केला जातो की जी व्यक्ती इच्छांच्या अखंड प्रवाहामुळे विचलित होत नाही, जी नद्यांप्रमाणे समुद्रात प्रवेश करते, जी सतत भरलेली असते परंतु नेहमी स्थिर असते, एकटाच शांतता प्राप्त करू शकतो. तो जीव असतो तो एकटाच शांतता प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणारा, की प्रत्येक स्वतःसाठी, म्हणजे मी फक्त ही गोष्ट माझ्यासाठीच मिळवतोय, अध्यात्माचा मार्ग न अवलंबता फक्त हे मी माझ्यासाठी करणार आहे, तेव्हा जेव्हा ती असते तेव्हा तो मोह असतो, आणि कुठेतरी ती अटॅचमेंट माणसाला पुढे पुढे नेऊन विनाशाकडे नेत असते. आणि मग कुठेतरी त्याविषयी आसक्ती, वासना या गोष्टींवर निर्माण होऊन ती माणसाला कुठे
कुठेतरी त्या अधःपतनाकडे नेत असते आणि मग कुठेतरी वाईट प्रवृत्तीचा निर्माण होऊन माणसाचा ऱ्हास होत असतो. आणि म्हणून ती स्थितप्रज्ञता, सतसत विवेक बुद्धी ही माणसाची जागृत पाहिजे. आणि ती सतसत विवेक बुद्धी, ही बुद्धी कधी काम करेल? जेव्हा तुम्ही त्यांना आध्यात्मिक मार्गावर न्याल, जेव्हा तुम्ही त्याला चांगलं काय वाईट काय हे कधी कळेल तुम्हाला? जेव्हा त्या अध्यात्माच्या मार्गावर असाल. एक मिनिट हा. थोडं आजचा मला क्षमा करा. हा अध्याय आजचा खूप मोठा आहे आणि खूप मुद्दे आहेत याच्यामध्ये, खूप पसरलेल्या या अध्यायामध्ये, कारण हे गीतेचं सार आहे. आपण याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी पुढे तुम्ही काही अध्यायांमध्ये, प्रत्येक अध्यायामध्ये खूप काय म्हणतात ना, एक स्पेसिफिसिटी आहे किंवा एक आहे. पण आज या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण गीता पूर्णपणे सार घेतलेला आहे, की म्हणून हे जे ज्ञान दिलेलं आहे आणि जो आत्मा, आपण शरीर नाही हे आपण आता बघतोय, की हे ज्ञान आहे. परमेश्वर नॉलेज, ज्ञान काय देत आहे? आपण शरीर नाही, आत्मा आहोत आणि आपण एका शरीरामधून दुसऱ्या शरीरात प्रवेश करत असतो, की एक शरीर जीर्ण झाल्यावर दुसरं शरीर धारण करत असतो. कृष्णाला केलेली कोणतीही सेवा, जसं मी त्या उंदराची गोष्ट सांगितली, प्रत्यक्ष हनुमंत, प्रत्यक्ष छोटीशी खारुताई, की भगवंतांना केलेली सेवा ही कुठेही वाया जात नाही. आणि मग हा आत्मा कसा असतो? तो इतका सूक्ष्म आहे, इतका सूक्ष्म, की केसाचं जे टोक आहे त्या टोकाच्या एकाच 10,000वा भाग इतका सूक्ष्म आत्मा आहे. पण तो आत्मा चिरंतन आहे हो. सच्चित आनंद, शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंदी आहे. सतत आनंदी आत्मा. तुम्ही दुःखी असाल, शरीर दुःखी आहे तुमचं, पण आत्मा तुमचा आनंदी आहे. आणि मग अशाच या आत्म्याला आनंदी ठेवणं हे तुमचं काम आहे शरीराने. म्हणून त्याच्यासाठी नामस्मरण. या कलियुगामध्ये फक्त हरेर नमः, म्हणजे या हरे कृष्ण याला गोष्टीला, की तुम्ही कुठेतरी एनर्जी, हरे म्हणजे काय, तर ही भगवंतांची एनर्जी, ही भगवंतांची ही जी शक्ती आहे, त्या शक्तीचं नामस्मरण केलं जातं. हरे कृष्ण आपण जे म्हणतो, तर या शक्तीचं नामस्मरण केलं जातं. आणि म्हणून या नामस्मरणाचं महत्व आहे. अशा प्रकारे भगवंत कुठेतरी अर्जुनाच्या या विषण्ण मनस्थितीतून त्याला बाहेर काढतायत. त्याला ज्ञानाने, की तू कर्म केलं पाहिजेस आणि त्याला तू शरीर नाही आत्मा आहेस हे प्रत्यक्ष ठासून सांगून त्याला स्थितप्रज्ञता कशी आणली पाहिजे, की तू मनाला स्थिर कसं केलं पाहिजेस, व्यवसायात्मक विचार करून तू स्वतःला केंद्रित कसं केलं पाहिजेस. प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आपण जे बघितलंय, की कुठल्याही कष्टामध्ये, की भगवंत माझं रक्षण करणार आहे. जसं आपण पांडवांचंच उदाहरण घ्या. पांडवांनी काय सोसलं नाही हो. पांडवांनी प्रत्येक गोष्ट सोसली. का सोसली? कारण आहेत भगवंत आपल्या पाठीशी आहेत. आणि म्हणूनच प्रत्यक्ष कृष्ण त्यांच्या बरोबर होते, की आज धर्माचा विजय झालेला तुम्हाला दिसतो. की म्हणूनच की सगळ्या दुःखातनं माणसाला प्रत्येक दुःखातून जावं लागतंय. पण जेव्हा ती दृढ श्रद्धा असेल, जेव्हा ती मनामध्ये कायम दृढता असेल, आणि ती दृढता आणण्यासाठी नामस्मरण करा. आणि या नामस्मरणाने मन आनंदी ठेवा, अगदी शुद्ध ठेवा. आणि मला असं वाटतं, की प्रत्येकाने एक माळ तरी जपायला सुरुवात. मला असं वाटतं बरेच जण तुम्ही नामस्मरण करत असाल, पण मला खरोखर प्रामाणिकपणे असं सांगावं वाटतं, की प्रत्येकाने ती प्रचिती घ्यावी. मी स्वतः ती घेतलेली आहे, की फक्त एक माळ जपल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतो तुम्ही मला सांगा. आणि नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही पुढच्या टप्प्यांवर जाल तेव्हा या नामस्मरणाला अजून वाढवू शकता. पण तुम्हाला मनापासून, मग तुम्ही एक माळ जप केलात तरीही तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्हाला पुढे स्वतःच ते घेऊन जाईल, की तुम्हाला तुमचं मनात वाटणं. तर तुम्ही सगळे नामस्मरण करता, जप करता तुम्ही? हो माताजी. करता ना? ठीक आहे. अशा प्रकारे आपण हा अध्याय संपवलाय. कुठेतरी अध्यायांना बरीच आज पाटे होते, जे आपण प्रत्येक अध्यायामध्ये या गोष्टींना अजून परत घेणार आहोत. कारण या अध्यायामध्ये सगळं गीतेचं सार असल्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपण कव्हर केल्या आज, आणि म्हणून थोडा लांबला पण हा अध्याय. तर आता तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. मी माझं रेकॉर्डिंग थांबवते आणि तुम्ही मला प्रश्न विचारू शकता.